चीन पाक व्याप्त काश्मीरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभी करतोय आणि याला भारताचा साहजिक विरोध असणार ना, कारण आपल्या देशाच्या भूभागात तिसराच कोणतरी देश येऊन इन्फ्रास्ट्रक्चर उभी करतो आपल्याला चालणार नाही. आणि ह्या सगळ्यामुळे भारत आर्थिकदृष्ट्या आणि सप्लाय चेन्समध्ये भारताला एकटं पाडायचा चीनचं डाव आहे. चीनी संस्कृतीमध्ये एकमेकांवरचा विश्वास खूप कमी आहे. म्हणजे आज सुद्धा चीनमध्ये जे रिटायर्ड लोक असतात किंवा आजी असते घरातली एखादी, तर तिचं काम काय असतं, सोसायटीच्या खाली जे बाक असतात त्याच्यावर बसून राहायचं आणि काही वेगळं घडत असेल तर टिपायचं. आपल्याला हे सगळं परीकथा वाटते ना, काही उगाचच असं. म्हणजे आजही चीनला बाहेरच्या धोक्यापेक्षा आपल्या नागरिकांकडनं धोका जास्त आहे हे वाटतंय. भारताचा चीनला होणारा एक्सपोर्ट हा भारताच्या एकूण एक्सपोर्टपैकी 30% आहे. आता उलटं बघा की चीनचा एकूण एक्सपोर्ट जो आहे त्या एक्सपोर्टपैकी चीनचा भारताला एक्सपोर्ट किती होतो, तर फक्त 2 ते 2.5%. बापरे. जर आपण उद्या ठरवलं की संपूर्ण चीनकडचा इम्पोर्ट बंद करायचा, अक्षरशः खर्चटणार सुद्धा नाही चीन. दिल्लीच्या व्यापाऱ्यांनी चायनीज टीव्ही फोडून टाकले. मला एक कळत नाही की आपल्याला हा व्यापारच समजत नाही का, कुठलाही व्यापार. तो टीव्ही चायनीज मॅन्युफॅक्चररनी बनवला, तो काय भारतात स्वतः विकायला येतो का? नाही. तो डिस्ट्रीब्युटर बिचारा पैसे देतो चायनीज कंपनीला आणि ते घेतो. आणि मग दिल्लीतल्या व्यापाऱ्यांनी तो टीव्ही जर फोडून टाकला तर नुकसान कोणाचं आहे? चीनचं नाही आहे ना, आपलंच नुकसान आहे. आपल्याच बांधवाचं आपण नुकसान करतोय याच्यात. आपण जे म्हणतोय ना की भारत महासत्ता होऊ घातलाय, विश्वास ठेवा, महत्त्वाच्या अशा कुठल्याही बाबतीत भारत महासत्ता नाही, अजिबात नाही. 100% जवळपास आपण चीनवर अवलंबून आहोत. हेवी इंजिनिअरिंगमध्ये आज आपण चीनवर अवलंबून आहोत. थेट आपल्या देशातल्या लोकांना मिळणाऱ्या रोजगारावर याचा संबंध आहे. त्यामुळे हा सगळा जर विचार केला तर चीन हा 100% आपला खूप मोठा शत्रू आहे. भारत आणि चीनचं युद्ध होईल का, आणि झालं तर काय? हॅलो हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे द मुक्तमुख शो म्हणजेच टॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आणि आपण आता जस्ट दिवाळी झाली आणि आपण दिवाळीत दरवर्षी एक मेसेज येतो आपल्याला की चायनीज फटाके वापरू नका, चायनीज माळा लावू नका. आणि तरी आपण लावतो, वापरतो. बऱ्याचदा व्हॉट्सॲपवरती चायनाबद्दल अशा भन्नाट कथा येतात किंवा रीलमध्ये आपल्याला असं काहीतरी एक सुंदर कधीही न बघितलेला चीन दिसतो आणि असं काय वाटतं की अरे काय विहंगमय दृश्य आहे, असं पाहिजे. कोणीतरी ते काय म्हणतात त्याला, दौतमधनं असं वेगळीच शाही काढतानाचे व्हिडिओज येतात किंवा बका बका खाणारे चायनाचे व्हिडिओ येतात. पण आपल्याला चायना हे काय रसायन आहे हे कधीच कळत नाही. म्हणजे चायना म्हटलं की आपल्याला काहीतरी एक्स्ट्रीमच दिसतं. एकदम अत्यंत सुंदर किंवा प्रगत देश किंवा एकदम गरिबी सगळ्या वाट लागली आहे, युद्धच करतात असं काहीतरी दिसतं. नक्की चायना काय आहे, हे रसायन काय आहे, त्या भिंतीच्या पलीकडे नक्की काय आहे का सगळंच VFX आहे? हे समजून घेण्यासाठी आज आपण आपल्या आजच्या खास पाहुण्यांना बोलवलं आहे. आज आपल्यासोबत आहेत श्रीराम कुंटे सर. सर तुमचं खूप खूप स्वागत आहे या शोवरती. थँक्यू सो आणि मच. सर इंटरनॅशनल रिलेशन्स, इकॉनॉमिक्स, ह्युमॅनिटीज, इनोव्हेशन अशा बऱ्याच विषयांवरती त्यांचा सखोल अभ्यास आहे. त्यांनी मगाशीच सांगत होते सर, 5,000हून जास्त पुस्तकं वाचली आहेत त्यांनी. बापरे. आणि त्यामुळं चायनाबद्दल एक होलिस्टिक व्ह्यू देण्याचा प्रयत्न करावा, मराठीतून करावा म्हणून त्यांनी एक मराठीत पुस्तक लिहिलं, भिंतीआडचा चीन म्हणून. आणि त्याचबरोबर ते गेली 22 वर्ष झालं IT क्षेत्रात काम करतायत. ते क्विक हिल या संस्थेचे कंट्री हेड होते याआधी. आत्ता ते रिसायकलेबल इंडस्ट्रीमध्ये काम करतायत, गेली 5-6 वर्ष झालं इनोव्हेशन करतायत विविध पद्धतीने. तर सर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. थँक्यू सो मच. खूप गोष्टी होत्या मला बोलायला झालं की अरे वा, मला मजा येते हे सांगायला. आणि आपले जे गिफ्टिंग पार्टनर आहेत पूना गाडगे अँड सन्स, त्यांच्याकडून तुम्हाला एक छोटीशी भेटवस्तू आहे सर. थँक्यू सो मच. आणि येस, मी आणि ओंकार खूप दिवस झालं बोलतोय की आपण हे आपलं जिओपॉलिटिक्स खूप इंटरेस्टिंग वाटतं, पण काय इंटरेस्टिंग वाटतंय? आणि चीन असा देश आहे ना, म्हणजे एकतर आपल्याकडे त्याच्याबद्दल इतक्या मिथ्स आहेत किंवा इतक्या गोष्टी आहेत. म्हणजे आपल्याकडे आता आपण बॉयकॉट चायनापासनं गोष्टी बघतो, त्यावेळेस आपल्याला एका पॉइंटला चायना कसा महत्वाचा आहे आणि कशी आर्थिक महासत्ता आहे आणि त्याच्यावर त्याच्या तालावर कसं अमेरिका नाचतं आणि ह्यापासूनच्या अशा ज्या छान रंजित कथा आहेत, कथाच म्हणावं लागेल त्यांना. तर ह्या खूप ऐकत असतो. तर नेमका चीन काय आहे, म्हणजे भारताच्या इतक्या जवळचा देश आहे, इतकी मोठी महासत्ता आहे, आपले कल्चरली खूप आपण एकसारखे असू कदाचित. तर नेमका चीन कसा आहे हा उलगडण्याचा प्रयत्न आपण आजच्या एपिसोडमध्ये करणार आहोत. आणि बऱ्याचदा ना हे सगळे चीन बद्दलचे सगळे संवाद ऐकतो ना, त्यावेळेस ते असे कुठल्या तरी न्यूज चॅनलवरती कोणीतरी 2 तज्ज्ञ माणसं बसलेली आहेत आणि चीन बद्दल इंटरनॅशनल रिलेशन्स, इकॉनॉमी, मार्केट याच्याबद्दल बोलताना ऐकतात.
पण मला सामान्य माणसाला चीन समजून घेणं का महत्वाचं आहे, हा खूप महत्वाचा प्रश्न पडतो. जर आपण तिथपासूनच सुरू करू शकलो, की साधारण सामान्य भारतीय नागरिकाला जर चीन समजून घ्यायचं तर तो त्याने का समजून घेतला पाहिजे, म्हणजे खरंच महत्वाचं आहे का एकतर चीन समजून घेण्यासाठी, आणि जर साधारण माणसाला जर तो समजून घ्यायचा असेल तर तो काय पद्धतीने घ्यावा? ओके. सगळ्यात पहिल्यांदा तर ओंकार, शार्दूल, तुमचं खूप खूप आभार. आज अमुक तमुक चॅनलवरती तुम्ही मला बोलवलंत. खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय. कारण तुमचं चॅनल, तुमचं खुसफुस, हा जो तुमचा चॅनल आहे, दोन्ही अत्यंत आवडीने पाहतो आणि मला जाणवतं की काहीतरी खूप वेगळं काम तुम्ही करताय. म्हणजे पॉडकास्ट अनेक होत असतात, पण ते कुठेतरी मनाला भिडत नाहीत. पण तुमचे सगळे सब्जेक्ट्स म्हणा, तुम्ही जे लोकांना आणता, चांगल्या चांगल्या विषयांवर चर्चा घडवून आणता, खूप भारी वाटतं. तर सगळ्यात Thank you. पहिल्यांदा तुमचे आभार. थँक्यू. थँक्यू. आणि आता तुम्ही जसं म्हणलात दोघंही, की सामान्य माणसांनी चीनबद्दल का समजून घेतलं पाहिजे. तर आपल्याला माहिती आहे सध्या आपण सगळीकडे असं म्हणतोय, की भारत महासत्ता होणार आहे. अजून एक 20 वर्ष, 40 वर्षांनी कदाचित 2 नंबरची इकॉनॉमी आपण होणार आहोत. असं जेव्हा म्हणतोय, तेव्हा आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे, की भारतासमोर महासत्ता होण्याच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा कोण आहे? आज भारतापुढे सगळ्यात मोठा अडथळा आहे तो चीनचा आहे. आणि चीनचा अडथळा आहे हे आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं आहे, कारण याच्या आधीसुद्धा जगाच्या इतिहासात महासत्ता होत्या. म्हणजे अमेरिका महासत्ता होती, अमेरिका आहे अजूनही, रशिया महासत्ता होती, इंग्लंड होतं. पण ह्या सगळ्या महासत्ता आपल्या थेट सीमेवर नव्हत्या. आज इतिहासात पहिलीच वेळ अशी आहे, की एक महासत्ता होऊ घातलेला देश, आक्रमक देश, हा थेट भारताच्या सीमेवर आहे. आणि याचे संरक्षणात्मक किंवा व्यूहात्मक दृष्टीने खूप जास्त महत्त्व आहे याचं. बरोबर. आता बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं ना, की माझ्या रोजच्या आयुष्यात काय फरक पडतो? हो, हो, म्हणजे चीन झाला महासत्ता तर काय फरक पडतो? हो. तर अमेरिका केंद्रित जे जग होतं ते जग वेगळं होतं आणि आता कदाचित जर चीन महासत्ता झाला तर चीन केंद्रित जे जग होईल ते खूप वेगळं असणार आहे. आणि त्या जगात राहण्याची आपली तयारी आहे का हा विचार करावा लागेल. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे थेट विचारसरणी दोघांच्या वेगवेगळ्या आहेत. म्हणजे आपण लोकशाही वादी देश आहोत आणि तो एकाधिकारशाहीवादी देश आहे. हो. तर त्याच्यामुळे हे विचारसरणीचं जे मोठं आव्हान आहे तर ते आपल्यासाठी महत्त्वाचं वगैरे विचार करतात. पण आपल्याला एक लक्षात घेतलं पाहिजे, की भुकेल्या पोटाला कुठलीही विचारसरणी नसते. तेव्हा आपल्या देशातली गरीब जनता जेव्हा चीनकडे पाहते आणि बघते, की चीननी गेल्या 40 वर्षात 80 कोटी जनतेला दारिद्र्य रेषेच्या वर आणलं, तर तेव्हा ते म्हणतात काही फरक पडत नाही. एकाधिकारशाही असली तरी चालेल. आम्हाला पोटाला खायला मिळालं पाहिजे. तर त्याच्यामुळे आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे, की विचारसरणीचं एक खूप मोठं आव्हान आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आजवर जगाच्या इतिहासात कुठलीही महासत्ता झाली ती आधी रिजनल महासत्ता झाली आणि मग ग्लोबल महासत्ता झाली. युरोपात पहिल्यांदा युरोपात तसंच झालं. म्हणजे इंग्लंड जेव्हा जागतिक महासत्ता म्हणून उदयाला आला, त्याच्या आधी तो युरोपमधली महासत्ता बनला. किंवा अमेरिकेने सुद्धा पॅसिफिकमधून सगळ्या युरोपियनांना हाकलून दिलं आणि रिजनल महासत्ता बनून मग ग्लोबल पॉवर बनला. त्यामुळे अगदी साहजिक आहे की चीनसुद्धा भारताला ठेचायचा प्रयत्न करणार. बापरे. हां, तर त्याच्यामुळे आणि हे चीन हा प्रयत्न कसे करतोय, तर आर्थिक आव्हान तर आपल्यासमोर प्रचंड मोठं उभं केलेलं आहे. म्हणजे चीनने BRI किंवा बेल्ट अँड रोड जो इनिशिएटिव्ह आहे, ज्याच्याबद्दल आपण कदाचित पुढे बोलू, तर हा जो इनिशिएटिव्ह आहे ह्याच्यामधनं ग्लोबल सप्लाय चेन्सवर कंट्रोल करायचा चीनचा प्रयत्न आहे. अच्छा. दुसरी गोष्ट चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर म्हणजे BRIचाच एक भाग आहे. तर ह्या सीपेकद्वारे चीन पाक व्याप्त काश्मीरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभी करतोय. हो. आणि याला भारताचा साहजिक विरोध असणार ना, कारण आपल्या देशाच्या भूभागात तिसराच कोणतरी देश येऊन इन्फ्रास्ट्रक्चर उभी करतो, आपल्याला चालणार नाही. हो. आणि ह्या सगळ्यामुळे भारत आर्थिकदृष्ट्या आणि सप्लाय चेन्समध्ये भारताला एकटं पाडायचा चीनचं डाव आहे. दुसरी गोष्ट जर आपण लष्करीदृष्ट्या बघितलं तर भारताचे आजूबाजूचे सगळे शेजारी आहेत. या सगळ्या शेजाऱ्यांवर चीन खूप मोठा प्रभाव टाकतोय. म्हणजे बांगलादेश म्हणा, श्रीलंका म्हणा, मॉलदीव्स म्हणा, अफगाणिस्तान, नेपाळ, पाकिस्तान, भूतानला दाबतायत. काही कारण नसताना नेपाळनी, तुम्हाला आठवत असेल, एक साधारण वर्ष 1.5 वर्षापूर्वी अचानक सीमावाद भारताबरोबर उकरून काढला. तर हे असं करून सलामी स्लायसिंग जी चीनची स्ट्रॅटेजी आहे, म्हणजे एक हळूहळू करत रक्तपात घडवून आणायचं आणि शत्रूला मारायचं. तर हे सगळं जर बघितलं आपण तर लष्करीदृष्ट्या करतोय. राजनैतिक किंवा डिप्लोमॅटिकली आज चीन भारताला एकटं पाडायचा प्रयत्न करतोय. म्हणजे आपण बघितलं की मसूद अझरला दहशतवादी म्हणून घोषित करायचं होतं, ते आपण करू शकलो नाही, कारण चीननी त्यांचा व्हिटो वापरून
तो प्रयत्न आपला हाणून पाडला. युनायटेड नेशनच्या ह्याच्यात पण आपल्याला फक्त चायना वेटो करतोय. ॲब्सोल्युटली. तर त्यामुळे म्हणजे आर्थिक झालं, लष्करी झालं, राजनैतिक झालं, विचारसरणीचं खूप मोठं आव्हान आज आपल्यासमोर उभं केलं आहे. कोरोनानंतर म्हणजे जरी हे खोटं असलं तरी कोरोनानंतर आपल्याला असा समज झाला की लुळीपांगळी लोकशाही आणि कणखर निर्णय घेणारी ती म्हणजे एकाधिकारशाही किंवा कम्युनिझम. फॅक्ट ही नाही आहे. म्हणजे चीनच्या बाजूला असणारे जपान आणि दक्षिण कोरिया हे खरं लोकशाही देश आहेत. यांनी चीनपेक्षा जास्त कोरोनावर नियंत्रण मिळवलं, जास्त आणि योग्य पद्धतीने. येस. पण जगभरात हा मेसेज गेला की चीनचं जे कम्युनिझम आहे ते खूप इफेक्टिव्ह आहे, खूप परिणामकारक आहे. बरोबर आहे ना. आणि सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीने ह्याच्याही पलीकडे जाऊन पाहिलं तर आपल्या दृष्टीने आपल्या संघराज्य व्यवस्थेलाच नख लावायचा चीनचा प्रयत्न आहे. बापरे. हां, म्हणजे आपल्याला असं वाटतं ना की सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे. आता आर्थिक बाबतीत उदाहरण घेतलं आपण तर आपले मोबाईल फोन्स आज आपण जरी म्हणत असलो तर मोबाईल फोन्समध्ये आपण काय करतोय 100% जवळपास आपण चीनवर अवलंबून आहोत. मोबाईल फोनमध्ये हेवी इंजिनिअरिंगमध्ये आज आपण चीनवर अवलंबून आहोत. पूर्वी जे स्थान जर्मनीचं होतं जगामध्ये, आज आपण हेवी इंजिनिअरिंगमधली हेवी मशिनरी जी आहे ती चीनकडनं करून घेतोय. थेट आपल्या देशातल्या लोकांना मिळणाऱ्या रोजगारावर याचा संबंध आहे. त्यामुळे हा सगळा जर विचार केला तर चीन हा 100% आपला खूप मोठा शत्रू आहे. आणि म्हणून आपण सर्वसामान्य माणसांनी चीनचा अभ्यास केला पाहिजे. आपण आता हे स्ट्रॅटेजिकल लेवलला, पॉलिटिकल लेवलला किंवा इंटरनॅशनल रिलेशन्स आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनातनं समजून घेऊच, अर्थातच पुढे जाऊन बोलूच आपण त्याचा कसा आपल्या ह्याच्यावर इम्पॅक्ट होतोय. पण मुळात चीन आहे काय? म्हणजे मगाशी पण मी बोलता म्हणालो की हे रसायन काय, म्हणजे इतकं गूढ आहे ना चायनाबद्दल. आपल्याला अमेरिकन हिस्ट्रीबद्दल माहिती आहे, आपल्याला युरोप कसा घडला माहिती आहे, सगळं रेनेसान्स सगळं आपण ऐकलंय, बोललोय, माहिती आहे, इव्हन मिडल ईस्टबद्दल माहिती आहे. पण चायनामध्ये काय घडलं, त्यांचं ते कसे विचार करतात हेच कळत नाही. म्हणजे आपल्याला आपण टिपिकल जोक करताना पण हे म्हणतो, अरे हे अमेरिकन आहे, हे इंग्लिश आहे, म्हणजे जोक जरी झालं तरी कळतं. पण काय चायनीज आहे हे म्हणजे फिलॉसॉफिकली कळतच नाही. म्हणजे चायनाची फिलॉसॉफी आपल्याला एवढीच माहितीये की चले तो रात तक नाही तो चांद तक. ते म्हणून जे प्रॉडक्टच्या बाबतीत आपण त्यांच्या म्हणतो त्याच्या पुढचं चायनीज आपल्याला खरं तर काही माहित नाहीये. तर नेमकं चायना काय आहे, म्हणजे जर आपण भारत आणि चीन यांची तुलना करायला गेलो तर त्यांचे DNA मधल्या म्हणजे त्यांच्या गाभ्यामधल्या अशा काय वेगवेगळ्या गोष्टी आहेत किंवा काय सारख्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला वेगवेगळ्या करून बघता येतील. करेक्ट. सगळ्यात पहिल्यांदा सांगतो म्हणजे चला तो रात तक नाही तो चांद तक, हे जे चिनी प्रॉडक्टबद्दल म्हणलं जायचं हा शब्द वापरतो, आता तशी परिस्थिती नाही आहे बरं का. दुसरा एक सर्वसाधारण असा समज असतो की चीनमध्ये एवढं मॅन्युफॅक्चरिंग होतं कारण तिथे लेबर खूप स्वस्त आहे. माहिती नाही ते कुठल्या काळातल्या चीनबद्दल बोलतात, पण सध्या तसं नाही आहे. चीन सध्या जगाचं मॅन्युफॅक्चरिंग हब बनलं आहे ते केवळ क्वालिटीच्या जोरावर. म्हणजे हे आधी सांगतो आणि मग चीनच्या इतिहासाकडे येतो. चीन आणि भारत म्हणजे खूप प्राचीन संस्कृतीत आपल्याला माहिती आहे, दोन्ही देशांना हजारो वर्षांचा इतिहास आहे. महत्त्वाचा फरक जो आहे दोन देशांमधला तो म्हणजे भारतातला जो इतिहास आहे, आपला इतिहास हा मुख्यतः श्रुतींच्या स्वरूपात किंवा एकमेकांना सांगून तो इतिहास जिवंत ठेवला गेला. आणि चीनमध्ये अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पहिल्यापासून लिहिण्याच्या बाबतीत, लिहून नोंदी करून ठेवण्याच्या बाबतीत चीनी लोक अतिशय शिस्तप्रिय आहेत. चीनी साम्राज्यांचा 3500 वर्षांचा इतिहास आहे. आणि चीनी समाजमन जर जाणून घ्यायचं असेल तर तो चीनचा इतिहास जाणणं गरजेचं आहे. आणि याचं सिम्पल कारण आहे, मी तुम्हाला सांगतो. चीनमध्ये एकाधिकारशाही आहे आपल्याला माहिती आहे. ही कुठून आली तर 3,500 वर्ष चीनी जनतेला आपल्यावर कोणीतरी राज्य करतंय ह्याचीच सवय आहे. जर तुम्ही भारत आणि चीनमधले फरक पाहिला तर चीनमध्ये कायम एखाद्या साम्राज्याने राज्य केलेलं आहे आणि सम्राटाच्या आज्ञा जनतेने मानलेल्या आहेत. भारतामध्ये जर बघितलं तर एकछत्री साम्राज्य असे फार इतिहासात कमी प्रसंग आले की अख्ख्या भारतावर एकाच सम्राटाचं साम्राज्य आहे आणि तरीसुद्धा अख्खा भारत नाहीच, पण बऱ्यापैकी मोठ्या भागावर. दुसरी गोष्ट म्हणजे भारतामध्ये थोडीशी विकेंद्रित राज्यव्यवस्था होती. म्हणजे जरी राजाचं राज्य असलं तरी प्रत्येक गावाचा जो प्रमुख असायचा त्याच्याकडे काही विशिष्ट अधिकार दिलेले असायचे. म्हणजे सध्याच्या भाषेत डिसेंट्रलाइज्ड असं होतं. चीनमध्ये कायमच सेंट्रलाइज सगळी सत्ता एक हाती राबवण्यामध्ये चीनी सम्राटांचा भयंकर विश्वास होता. आणि ह्याच्यामुळे काय झालं की भारतात जेव्हा एखादं साम्राज्य कोसळलं
तेव्हा संपूर्ण व्यवस्था मोडकळीस आली असं झालं नाही. बरोबर. हम्म. पण चीनमध्ये असं अनेक वेळा झालं. म्हणजे कमीत कमी 4 मोठी उदाहरणं अशी आहेत, की त्यावेळेला चीनमधलं साम्राज्य, मध्यवर्ती साम्राज्य होतं ते कोसळलं आणि चीनी समाज व्यवस्था अक्षरशः पूर्णपणे मोडकळीला आली. बापरे. म्हणजे भारताचं हे खूप चांगलं वैशिष्ट्य आहे. दुसरा मुद्दा म्हणजे भारतामध्ये येण्याकरता वायव्येकडून, म्हणजे आपला राजस्थान जो आहे त्या वायव्येकडून, राजस्थान नाही त्याच्यावरती दिल्ली आणि हरियाणाच्या भागामध्ये, तिथून येण्याकरता खूप चांगला आणि सोपा ॲक्सेसिबल असा रोड होता. हो. बरोबर आहे. तर खैबर खिंड वगैरे आपल्याला माहिती हो, असेल. हो. आणि ह्याच्यामुळे भारताचा तुम्ही जर भूगोल बघितला तर तो खूप सोयीस्कर आहे. म्हणजे सगळ्या बाजूने यायला, एक वरती हिमालय जर सोडला तर त्याच्यामुळे इथून हजारो वर्ष आपल्याकडे आक्रमक म्हणा, व्यापारी म्हणा, आपण फक्त आक्रमक म्हणतो, जे चुकीचं आहे. भारतावर काय फक्त आक्रमणं झालेली नाही आहेत. भारताने जगाचा व्यापार चालवलेला आहे. 17व्या शतकात जगाच्या एकूण व्यापारापैकी 34% व्यापार हा भारतातनं होत होता. वा. टोटल GDP पैकी 34%. सगळे लोक जेव्हा आपल्याकडे येत होते त्यामुळे काय झालं, की भारतीय संस्कृती ही खूप खुली झाली. हम्म. आपल्याला परकीयांची भीती नाही, झेनोफोबिया ज्याला म्हणतात, की हा. आपल्याला परकीयांची भीती नाही वाटत. किंवा आज सुद्धा भारतामध्ये इतक्या वेगवेगळ्या संस्कृतीचे लोक इतक्या सहजपणे एकत्र राहतात, कारण आपल्याला त्याची सवय आहे. चीनमध्ये असं कधी झालं नाही. चीनमध्ये मोनोकल्चर, म्हणजे आजही बघितलं तर साधारण 92% जनता ही हान वंशी आहे. वंशाची. हो. म्हणजे एकच वंश 92% इतकं त्यांचं डॉमिनन्स आहे या सगळ्या चिनी समाजमनावर. तर त्याच्यामुळे हा एक मोठा फरक दोन्ही देशांमध्ये होता, की आपण खूप सर्वसमावेशक किंवा बहुसंस्कृतीवादी असे झालो, खूप खुले झालो. आपण अनेक संस्कृतीमधल्या चांगल्या गोष्टी स्वीकारल्या. आपल्याकडे जे आक्रमक आले ते आक्रमक म्हणून आले, नंतर आपल्यातलेच होऊन गेले. हो, हो. म्हणजे हे जे कल्चरल असिम्युलेशन ज्याला म्हणतो आपण, ते हो. इतक्या चांगल्या प्रकारे आपल्याकडे होऊ शकलं. हम्म. चीनमध्ये तसं झालं नाही. पण आता चीनमधलं जर काही चांगली गोष्ट सांगायची म्हणलं तर भारत आणि चीन या दोन्ही देशांना त्यांच्या एकूण एवढ्या मोठ्या इतिहासात परकीय सत्तेखाली राहावं लागलं. भारतामध्ये मुघल आणि ब्रिटिश असं धरून साधारण 422 वर्ष आपल्यावर परकीयांनी राज्य केलं. आणि चीनवर 315 वर्ष राज्य केलं परकीयांनी. त्यात म्हणजे मंगोल युवान वंश आणि मिंग हे जे 2 होते हो. ते हे महत्त्वाचे होते. तर ह्या लोकांनी राज्य केलं, म्हणजे साधारणपणे दोन्ही देशांवर परकीयांनी तेवढंच राज्य केलं. 315 आणि 422 खूप मोठ्या स्केलवर काही फरक नाही आहे, बरोबर आहे. पण चीननी त्यांच्या इतिहासाची मांडणी कशी केली, की स्वकीयांची सत्ता हा नियम आणि परकीयांची सत्ता हा अपवाद. ओ. हां. आणि भारताने याची सगळ्याची मांडणी कशी केली, आणि त्याला आपण कारणीभूत नाही, त्याला ब्रिटिश कारणीभूत आहेत. महत्त्वाचं हो. की त्यांनी परकीयांची सत्ता हाच नियम, अशी आपली मानसिकता घडवली. म्हणजे खूपच महत्त्वाचं आहे. हो, हो. आज तुम्ही कुठल्याही भारतीयाला जर विचारलं, साधारण आपल्या जनरेशनच्या कुठल्याही भारतीयाला विचारलं, तर आपल्याला असंच वाटतं ना, की भारत हा कायम गुलामीतला देश होता. आपण एवढ्या मोठ्या इतिहासात फक्त 422 वर्ष, बाकी संपूर्ण काळ आपल्यावर आपल्याच लोकांनी राज्य केलेलं होतं. हो. त्यामुळे हा एक महत्त्वाचा भाग होता. आपला दृष्टिकोनच बदललाय. ॲब्सोल्युटली आपला दृष्टिकोन बदललेला आहे. तर हे सगळं घडवून आणलं चीनने. तर हे आपण म्हणजे भारत आणि चीनबद्दल बोलतोय, तर त्याच्यामुळे भारतातला आणि चीनमधला हा मोठा फरक आहे, की त्यांनी हे घडवून आणलं. अनेक नॅरेटिव्ज बनवली. हो. म्हणजे आपण जर बघितलं सिल्क रोड, हम्म. सिल्क रोड हे जगाचं व्यापार केंद्र होतं. हे प्रचंड मोठं आणि खोटं नॅरेटिव्ह चीननी बनवलं. खोटं. हे 100% खोटं आहे. म्हणजे याच्या हो प्लीज. येस, म्हणजे ॲक्च्युली चीन सिल्क रोडवर येण्याच्या आधी सुद्धा त्या रोडवरनं व्यापार चालू होता, पण तो अतिशय छोट्या स्वरूपातला व्यापार होता. कारण केव्हाही तुम्ही जर बघितलं, ओव्हरलँड किंवा जमिनीवरनं होणारा व्यापार असतो त्याला जास्त दिवस लागतात. पूर्वीचा काळ जर लक्षात घेतला तर रोगराई होती, हल्ल्यांची भीती असायची, दरोडेखोर, लूटमार करणारे, किंवा एका राज्यातनं तुम्ही दुसऱ्या राज्यात जाताय तर तिकडे तुमच्यावर हल्ले होण्याची शक्यता. त्यामुळे हा सगळा धोक्याचा प्रवास होता. म्हणून काय व्यापार होत नव्हता असं नाही. पण जर तुम्ही बघितलं एकूण वाटा, जर व्यापारातला वाटा बघितला, तर भारतातनं होणाऱ्या मसाल्यांच्या व्यापाराचा वाटा हा सिल्क रोडवरनं होणाऱ्या व्यापारापेक्षा खूप जास्त होता. इनफॅक्ट सिल्क रोड हे नावसुद्धा चीनने दिलेलं नाही आहे. जर्मन जिओग्राफर होता फर्डिनांड रिच्टहोफेन म्हणून, त्यांनी हे नाव वापरलं.
आणि चीनला लक्षात आलं हे बरं आहे, आपल्या नॅरेटिव्हसाठी एकदम योग्य आहे. कारण सिल्क रोड हे एकदा नाव दिलं. चीन हे रेशमी वस्तूंसाठी प्रसिद्ध आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. हो त्यामुळे त्याचं डायरेक्ट लिंकेज होतं चीनबरोबर. हो आणि म्हणून हे नॅरेटिव्ह चीनला सोयीचं वाटलं आणि चीनने ते उचललं. तर हे नॅरेटिव्ह आहे किंवा असे अनेक नॅरेटिव्ह आहेत. तिबेट हा आमचाच होता आहे, अनंत काळापासून तिबेट आमचा होता, असं हे जे नॅरेटिव्ह आहे, अशी अनेक नॅरेटिव्ह चीननी रचली. म्हणजे खरं तर काही काळ तिबेटचं चीनवरती राज्य होतं. एक्झॅक्टली. हे तर अनेक लोकांना माहिती नसतं. हे अगदी योग्य आहे. तिबेटचं जे राज्य होतं त्यांनी चीनवर काही काळ राज्य केलं होतं आणि चीन तिबेटचं चीनवर हो, राज्य. हो, हो. फक्त हे त्यांनी स्मार्टली लपवलंय. म्हणजे त्यांनी हां. कायम बघ ना, हां. सिल्क रूट मोठं हे दाखवलं, पण आपण आपल्याला मार्केटिंगमध्ये कमी पडलो रे. एक्झॅक्टली. अगदी बरोबर आहे. आपण मार्केटिंगमध्ये कमी पडलो. मला सांगा, आपला जो व्यापार होता किंवा मी तुम्हाला एक गमतीचं उदाहरण देतो. रोमन साम्राज्य होतं. तर रोमन साम्राज्यामध्ये मिरी आपली म्हणजे आता ऑइलला ब्लॅक गोल्ड म्हणतात ना, त्याच्याऐवजी ब्लॅक गोल्डचा मान हा मिरीकडे होता. ब्लॅक पेपर जे आहे हो. त्याच्याकडे होता. आणि रोमन साम्राज्यात एक वेळ अशी आली होती की तिकडच्या सम्राटाला आणि जे अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये असतात त्यांना अशी काळजी वाटायला लागली की या मिरीच्या मोहापायी आपला खजिना रिकामा होतोय. म्हणजे इतकं रोमन साम्राज्यावर अशा नोंदी आहेत की रोमन साम्राज्यावर दुसऱ्या साम्राज्याने हल्ला केला आणि खंडणी म्हणून काय मागितलं असेल तर मिरी, भारतीय मिरी आम्हाला द्या. म्हणजे हे इतकं वेळ होतं की भारतातलं सुती कपडे, मलमल जे आपल्याला प्रसिद्ध माहिती आहे, आपले जेम्स, माणकं वगैरे, हो. आपल्या मसाल्याचे पदार्थ, विशेषतः मिरी, ह्या सगळ्याचा व्यापार हा प्रचंड मोठा होता. पण आपण नॅरेटिव्ह नाही रचू शकलो त्याचं. म्हणजे हा दोष आपला आहे ना, हा चीनचा दोष नाही आहे. हो. तर त्याच्यामुळे म्हणजे आपला जो मूळ मुद्दा होता की त्याच्यामुळे अशा अनेक गोष्टी चीनने केल्या ज्या यशस्वीपणे केल्या. आणि जसं मी तुम्हाला दोन्ही देशांमधला इतिहासातला फरक सांगत होतो, तर त्याच्यामुळे आज काय होतं आहे की आज तुम्ही बघता की चीनमध्ये लोकशाही का नाही किंवा चीनमध्ये जनता उठाव का करत नाही असं आपण म्हणतो. हो. असं आपण म्हणतो कारण आपण भारतीय चष्म्यातनं चीनी इतिहासाकडे पाहत असतो. हो. हो. म्हणजे एक छान गमतीदार गोष्ट सांगतो मी, बराच वेळ सांगतो ही गोष्ट. मुल्ला नसरुद्दीन आपल्याला माहिती आहे, म्हणजे त्याच्या कथा माहिती आहेत. हो. तो एकदा त्याच्या अंगणात अंगठी शोधत असतो आणि त्याला शोधताना बघून आजूबाजूचे लोक सगळे गोळा होतात. काय शोधतोयस? तो म्हणतो, अरे माझी अंगठी हरवली आहे. सगळे खाली वाकून अंगठी शोधायला लागतात की कुठे आहे, कुठे आहे, कुठे. शोधून दमतात, अंगठी काही मिळत नाही. ते त्याला म्हणतात, नक्की कुठे हरवली होती अंगठी, म्हणजे अंगणात कुठे हरवली होती? तर तो म्हणतो, तो रस्ता आहे ना पलीकडे दिसतो तो, तिथे हरवली आहे ती अंगठी. मग तो म्हणतो, अरे मग इथे का शोधायला लावतोय आम्हाला? नागरिक सगळे वैतागतात, इथे का शोधायला लावतोय? तर तो म्हणतो, इथे शोधायला लावतोय कारण इथे छान लाईट आहे, म्हणजे इथे जागा शोधायला सोयीची आहे. तर आपण हेच करतो. म्हणजे आपण चीनचा अभ्यास करताना आपल्याला सोयीचं काय आहे, आपल्याला कमी कष्टाचं काय आहे, तर आपल्या नजरेतून चीनचा इतिहास पहा. हो. असं करतो आणि मग आपल्याला चीनचा थांग लागत नाही. आणि मग आपल्याला हे असे अनेक प्रश्न पडतात ना, चीनी जनता लोकशाहीसाठी तयारच नाही आहे हे आपण स्वीकारू शकत नाही. कारण आपण पहिल्यापासनं बऱ्यापैकी लोकशाहीवादी असा आपला देश आहे. म्हणजे लोकशाही असं म्हणणं चुकीचं आहे, पण बऱ्यापैकी आपल्याकडे एकाधिकारशाही तरी नव्हती. व्यक्तिगत मताला बऱ्यापैकी किंमत होती आपल्या देशात. हो. हो. तर डिसेंट्रलाइज्ड विकेंद्रित व्यवस्था असल्यामुळे हे होतं. प्रजेचं राज्य होतं. प्रजेचं राज्य असं डायरेक्ट नाही म्हणताय, पण विकेंद्रित असल्यामुळे की ठीक आहे, म्हणजे इतकी एकाधिकारशाही निरंकुश जी चीनमध्ये आहे तशी आपल्याकडे नव्हती. इम्पेरियलिस्ट माइंडसेट इम्पेरियलिस्ट माइंडसेट नव्हता. तर हा जो महत्त्वाचा फरक आहे ना, हा चीनच्या DNA मध्ये आहे. की म्हणजे अगदी क्विकली रिकॅप करायचं तर पहिली गोष्ट म्हणजे चीननी खूप लिखित स्वरूपात इतिहास ठेवला. हो. दुसरी गोष्ट म्हणजे चीनमध्ये कायमच निरंकुश किंवा व्यक्तिकेंद्रित सगळी सत्ता एकाच व्यक्तीच्या हातात एकवटली, ह्या राज्यव्यवस्थेचं खूप जास्त आकर्षण राहिलं. त्याचा दुसरा परिणाम असा झाला, जेव्हा असं होतं की एखादी व्यक्ती येते आणि म्हणते तुमचे सगळ्या बऱ्या वाईटाचा निर्णय मी घेणार, त्यावेळेला आपोआप त्याची दुसरी बाजू अशी असते की त्यामुळे त्या जनतेच्या अपेक्षांचं पण प्रचंड ओझं त्या व्यक्तीवर असतं. हो. बरोबर आहे ना? जी व्यक्ती म्हणते मी तुमचा मसीहा आहे, मग ठीक आहे, तू आमचा मसीहा आहे, तर मग आमच्या सगळ्या अपेक्षांचं ओझं तुझ्यावर आहे. बरोबर. जे काय आमचं भाग्य घडवणार आहेस ते तूच आहेस. त्यामुळे चीनी राज्यकर्ता जो असेल, म्हणजे तो अगदी आजच्या कम्युनिस्ट व्यवस्थेतला असला तरी सुद्धा त्याच्यावरती सुद्धा या अपेक्षांचं ओझं प्रचंड मोठं असतं.
आणि म्हणूनच आजही जर बघितलं आपण की जिनपिंग जेव्हा काही वेगळं वागतात किंवा अचानक सीमावाद उकरून काढतात, दक्षिण चीन समुद्रामध्ये आक्रमक बनतात, तेव्हा ते बाहेरच्यांपेक्षा अंतर्गत प्रश्नांवरनं लोकांचं लक्ष हटवण्याकरता ते सगळे उद्योग असतात. म्हणजे हे आपण जर, आणि हे जगभरात आहे ना, चीन कशा करता, म्हणजे सगळ्याच देशांमध्ये असं होतं की. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो आपण बोललो तो म्हणजे भारताच्या वायव्येकडनं खूप चांगला ॲक्सेसिबल भारतात येण्यासाठी मार्ग असल्यामुळे भारतावर फक्त आक्रमकच नाही, व्यापारी आले, खूप खूप लोक आले. म्हणजे अगदी एक इंटरेस्टिंग उदाहरण सांगायचं तर मंगोल साम्राज्य जेव्हा खूप भरात होतं तेव्हा मध्य आशियामध्ये मंगोल साम्राज्याच्या आक्रमणांना घाबरून तिकडचे सगळे लोक जे होते ते भारतात आले. आणि तो जो काळ होता तो पर्शियन संस्कृती जी, म्हणजे पर्शिया म्हणजे आताचा इराण, पर्शियन संस्कृतीच्या मध्य आशियातल्या बहराचा काळ होता. तर त्याच्यामुळे हे सगळे लोक भारतात आले आणि हे लोक भारतात आल्यामुळे पर्शियन संस्कृतीचा भारतावर खूप मोठा प्रभाव पडला. म्हणजे आपलं स्थापत्यशास्त्र किंवा आपलं शास्त्रोक्त संगीत, आपली पाककला, आपल्या पाककलेवर आपल्याला माहिती नसतं खूप प्रभाव मोठा पर्शियन संस्कृतीचा आहे. आपलं ध्रुपद गायन जे आहे शास्त्रोक्त संगीतातलं हे पर्शियन प्रभावाखालचं आहे. तर अशा अनेक संस्कृती भारतात आल्या. भारताची संस्कृती त्यामुळे खूप सर्वसमावेशक आणि खूप जास्त बहरली. एक्झॅक्टली. चीनमध्ये असं कधीच झालं नाही, कारण चीनमध्ये तुम्ही जर बघितलं, चीनचा भूगोल जर पाहिला तर चीनच्या उत्तरेला हे सगळं आत्ताचा जो मंगोलिया गवताळ प्रदेश जो आहे तो हा प्रदेश होता आणि हे लोक अप्रगत होते, टोळीवाले होते आणि त्यामुळे चीनला त्यांच्याकडून काहीच मिळालं नाही. कल्चरल एक्सचेंज ज्याला म्हणतो आपण, सांस्कृतिक देवाणघेवाण, ती चीनला त्यांच्याकडनं कधीच काय मिळाली नाही. भारत या बाबतीत फार नशीबवान ठरला, हा एक महत्त्वाचा फरक. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे भारतावर 422 वर्ष आणि चीनवर 315 वर्ष एकूण इतिहासातलं परकीयांनी राज्य केलं. पण चीनने त्याचं नॅरेटिव्ह खूप आपल्याला सोयीचं, कथ्य ज्याला आपण म्हणतो किंवा कथन जे म्हणतो ते आपल्या सोयीचं रचलं चीनने आणि भारत त्या बाबतीत कमी पडला. आणि सिल्क रोड जसं मी तुम्हाला म्हणलं, हे नॅरेटिव्हचं आणखीन एक खूप चांगलं उदाहरण की सिल्क रोड जितका महत्त्वाचा नव्हता तेवढं त्याचं प्रोजेक्शन चीननी खूप जास्त महत्त्वाचं अशा पद्धतीने केलं. आणि भारताचा मसाल्यांचा मार्ग किंवा स्पाइस रूट ज्याला आपण म्हणू शकतो तो इतका प्रचंड महत्त्वाचा होता, पण भारत त्याचं कधी योग्य प्रकारे मार्केटिंगच करू शकला नाही. मला या सगळ्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तर हा वाटतो की कसे आपण सांस्कृतिक दृष्ट्या खूप वेगवेगळे आहोत. म्हणजे एकतर आपल्याकडे जास्तीत जास्त हिंदू लोकसंख्या असलेला देश, जिथे आपल्याकडे 33 कोटी देव पासून डायव्हर्स संस्कृती आहेत. म्हणजे वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळे प्रांत, वेगवेगळ्या संस्कृती एकत्र, आणि आपण सगळ्यांना सर्वसमावेशक पद्धतीनंच आपल्या देशाची जडणघडण झाली आहे. आणि तिकडे काही हजार वर्षांपासून एकाधिकारशाही आहे. बरोबर. काही हजार वर्षांपासून एका देवाला मानणारा त्यांचा सगळा समूह आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण त्यांचे सगळे आत्ताचे सुद्धा निर्णय आपण बघतो ना, म्हणजे का चायना इतका अग्रेसिव्ह वाटतो आणि का भारताचा कुठलाही जिओपॉलिटिकल स्टँड हा इतका सौम्य वाटतो, ही खरं तर याची कारणं आहेत. कारण भारत इतका सर्वसमावेशक, सगळ्यांना सांभाळून कधीही स्वतः जाऊन युद्ध करणार नाही असा जो वाटतो, आणि का चीन त्याच पॉइंटला इतका अग्रेसिव्ह वाटतो, हे खरं तर इतकं सांस्कृतिक आहे. म्हणजे जोपर्यंत हे नाही समजणार तोपर्यंत आपण ही तुलनाच करू शकत नाही. कारण भारताच्या बाबतीत ही तुलना होते ना की नाही, मग चीन हे करतो आहे तर मग भारत का नाही युद्ध करत, आणि मग भारत का नाही मग तो रस्ता बंद करून टाकत, किंवा मग हे बंद का नाही करू शकत. आपण नाही होत तसं, म्हणजे आपण नाही होत तसे. अगदी बरोबर रक्तात नाही, रक्तात नाही आपल्या, खरंय. बापरे. आणि हे चूक आहे का बरोबर आहे तर असं सांगता येत नाही आपल्याला, कारण चूक आणि बरोबर हे नेहमी सापेक्ष असतं ना. असं चूक किंवा बरोबर असं इन इट्स एंटायरिटी असं काहीच नसतं. बरोबर. आता ओंकार जे म्हणाला त्यात मला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट ऑब्झर्वेशन मध्ये मी वाचत होतो जेव्हा आपण आजच्या एपिसोडचा रिसर्च करताना, की चायनामध्ये इतकी वर्ष झालं बुद्धिझम आहे, म्हणजे मेजॉरिटीली बुद्धिस्ट कंट्री असून सुद्धा त्यांचे इम्पेरियलिस्ट कधीच बुद्धिस्ट नव्हते, किंवा त्यांच्या इम्पेरियलिस्टनी कधी त्याचा प्रचार करण्यासाठी नाही केला. त्याच्या बाबतीत ते खूप लिगलिस्ट वाटले किंवा ते एथिस्ट राहिले, म्हणजे पब्लिकली ते एथिझम त्यांनी कायम हे केलं. हे कसं काय, म्हणजे भारतामध्ये आपण ओंकार जसं म्हणाला की आपल्याकडे विविध, म्हणजे जैनिझम असेल, सिखिझम असेल, केवढे सारे वेगवेगळे सेक्ट्स भारतात उदयाला आले, त्याच्यात एक्सचेंज झाला, पण हे चायनात नाही घडलं. हे असं कसं काय?
खरं सांगायचं तर थोडंसं माझं मत वेगळं हां. आहे. कारण कसं आहे, जगभर तुम्ही पाहिलं ना, आणि याला कुठलाही देश किंवा कुठलंही साम्राज्य अपवाद हां. नाही बरं का. धर्मसत्ता आणि राजसत्ता ही नेहमी हातात हात घालून चालत असते. हम्म. त्याचं कारण एकमेकांचं दोघांनाही अधिष्ठान हवं असतं. बरोबर. म्हणजे धर्मसत्तेला राजसत्तेकडून आश्रय हवा असतो आणि त्या बदल्यात राजसत्तेला धर्मसत्तेकडून पसंतीची मोहर म्हणा किंवा अप्रुव्हल करेक्ट. हे हवं हो असतं. हो. तर त्याच्यामुळे अगदी त्या अर्थाने जर पाहिलं ना, तर चीनमध्ये सुद्धा काही फारसं वेगळं झालं नाही. म्हणजे फक्त एक मुद्दा अतिशय बरोबर आहे की चीनमध्ये दाओइझम जो आहे किंवा कन्फ्युशियझम म्हणा, Confucius. हां, हे अतिशय प्रॅक्टिकल अशा स्वरूपाचे विचारधारा होत्या. हां. आपल्याकडे कसं झालं की आपण फक्त प्रॅक्टिकली विचार करत नाही. म्हणजे आपण आत्ताच बोललो बरोबर की आहे. आपली जडणघडणच वेगळी आहे. तर त्याच्यामुळे काय झालं, चीनमध्ये राज्यव्यवस्था ही थोडंसं अंतर ठेवू शकली. आपल्याकडे तसं झालं नाही. म्हणजे अगदी एक गमतीचं उदाहरण देतो. 6व्या शतकामध्ये तोपर्यंत 6व्या शतकापर्यंत आपल्याकडे वैदिक संस्कृतीचं खूप जास्त महत्त्व होतं. बरोबर. 6व्या शतकामध्ये गुप्त साम्राज्य जेव्हा होतं, तर गुप्त साम्राज्यांनी काय विचार केला की तर वैदिक शास्त्रामध्ये कसं असायचं की स्वर्गातले देव स्वर्गातच राहायचे. त्यांना फक्त काही पूजा वगैरे किंवा काही विधी असेल तर तात्पुरत्या स्वरूपात त्यांना आणलं जायचं. दगडाच्या स्वरूपात म्हणा किंवा काही स्वरूपात, यज्ञ अग्नीच्या स्वरूपात त्यांना तात्पुरती व्यवस्था असायची. ते एकदा तो कार्यक्रम संपला की ती व्यवस्था मोडून काढायचे. गुप्त साम्राज्याने पहिल्यांदा असं केलं की स्वर्गातल्या देवांना कायम पृथ्वीवर आणून ठेवण्याकरता मंदिरं बांधायची संकल्पना आली. 6व्या शतकापर्यंत भारतामध्ये मंदिरांचं प्रस्थान होतं आणि ही कल्पना इतकी भारी वाटली लोकांना की जे देव आहेत आपले ते परमनंटली कायमस्वरूपी आपल्याबरोबर येऊन राहणार. आणि हे झाल्यामुळे काय झालं की मग आपोआप एक इकोसिस्टीम तयार होतं ना, की स्वर्गातल्या देवांचा पाठिंबा कोणाला आहे? राजाला आहे. स्वर्गातल्या देवांचा दूत कोण आहे? पृथ्वीवरचा राजा. मग राजा आपोआपच ही सगळी इकोसिस्टीम चालवण्यामध्ये त्याचा पर्सनल इंटरेस्ट असणार. आणि मग काय झालं की ह्या स्वर्गातले जे देव पृथ्वीवर येत आहेत ते आपल्या भक्तांना काय म्हणायचं, भक्तांवर मग ते भक्तांवर कृपा करायला लागले आणि त्याचे पुरावे लोकांना सापडायला लागले आणि मग ही इकोसिस्टीम सगळी वाढत गेली. ह्याच्यामुळे काय झालं, भारतात तोपर्यंत बौद्ध धर्म जो होता तो खूप जास्त होता आणि मग बौद्ध धर्म त्याचं जे अनाकर्षक रूप ह्या तुलनेमध्ये लोकांना जाणवायला लागलं आणि बौद्ध धर्म भारतातनं मागे पडायला लागला. आणि म्हणजे मी हे का सांगत होतो की राज्यसत्ता आणि धर्मसत्तेची युती झाल्यावर काय होतं किंवा काय होऊ शकतं याचं हे उदाहरण आहे. आणि त्याच वेळेला चीनमध्ये बौद्ध धर्म खूप जोरात वाढायला लागला आणि मग चीन बौद्ध धर्माचं नवं एक केंद्र तयार झाला. त्यातून मग ते मिडल किंगडम किंवा जगाचं केंद्र आपणच आहोत ही चीनची भावना वाढायला लागली. ते पुढचा सगळा वेगळा इतिहास आहे. बरोबर. तर त्याच्यामुळे मुळात मला असं वाटतं की चीनमध्ये फार काही वेगळं घडलं नाही. थोडासा हा नक्की फरक होता की प्रॅक्टिकल जास्त विचारधारा कन्फ्युशियस वगैरे यांच्या होत्या. हा फरक नक्की झाला. बरोबर. एकतर भारत आणि चीन संबंधांमध्ये ना आपण कायम कसा चीन भारताचा शत्रू आहे याच अर्थाने आपण कायमच चीनचा उल्लेख करतो. काही इतिहासातल्या काही गोष्टी आपल्याला माहिती आहेत, काही इंटरनॅशनल रिलेशनशिप्समधल्या गोष्टी माहिती आहेत. पण असे काय प्रमुख कारणं आहेत की ज्याच्यामुळे चीन आणि भारत एकमेकांचे शत्रू आहेत? म्हणजे खरं तर लागून असलेला देश आहे. खरं तर लॉजिकली जर बघायला गेलं दोनही आत्ताच्या घडीला काय मॅन्युफॅक्चरिंग काय वेगवेगळ्या गोष्टींमधनं म्हणजे ॲग्रेरियन इकॉनॉमीपासून आलेली लोक आणि आत्ता काहीतरी त्यांच्या इकॉनॉमीमध्ये चहलपहल असलेली लोक, जर हे दोन देश एकमेकांच्या इतके जवळ आहेत आणि जर पूरक काम करू शकले असते, ही शक्यताच आहे, जी शक्यताच राहील, करू शकले असते तर कदाचित त्या पूर्ण भूभागाचा त्या पूर्ण कॉन्टिनेंटचा एक चांगला विकास होऊ शकला असता. साधारण लॉजिक लावायला गेलं. मी जिओ पॉलिटिक्स आणि इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय राजकारण याच्या दृष्टिकोनातून सांगतो बरं का, की रूढार्थाने चीनचा शत्रू भारत नाही आहे. भारताच्या जागी असणारा देश हा चीनचा शत्रू आहे. म्हणजे यातला फरक आहे ना की चीनला भारताबद्दल काही देणं घेणं नाही आहे. केवळ आज भारत रिजनल पॉवर बनायचा प्रयत्न करतोय किंवा आपल्या मार्गातला अडथळा आहे म्हणून चीनचा भारताला विरोध आहे.
तुम्ही जर इतिहास पाहिला तर पहिल्या शतकात, इसवी सनाच्या पहिल्या शतकात सिल्क रोडवरनं बौद्ध धर्मीय व्यापाऱ्यांबरोबर बौद्ध धर्मीय भिक्षू चीनमध्ये पहिल्यांदा गेले आणि 4थ्या शतकापर्यंत चीनमधला बौद्ध धर्म हा प्रमुख धर्म बनला होता. इसवी सन 10व्या शतकापर्यंत भारताबद्दल चीनला प्रचंड मोठा आदर होता. म्हणजे भारताचा उल्लेख चीनी वाङ्मयात स्वर्गीय रत्न अशा पद्धतीने केलेला आहे. बरं. हां, युएन स्वांग, म्हणजे आता मी हे अर्थात भारतीय उच्चार सांगतो, चीनी उच्चार वेगळे आहेत. युएन स्वांग तुम्हाला माहिती आहे, हा चीनी प्रवासी आला होता भारतामध्ये केवळ बौद्ध धर्म बद्दल शिकण्याकरता, बौद्ध धर्माबद्दल. नालंदा विद्यापीठात होता. एकूण 16 वर्ष, म्हणजे येऊन जाऊन 16 वर्ष त्याला लागली. चीनमधनं निघून आपल्याकडे आला. काश्मीरमधून तो इतका थक्क करणारा प्रवास केला. काश्मीरमधून आला तर नालंदा विद्यापीठात गेला, तिथून खाली दक्षिणेकडे गेला, पार गुजरातपर्यंत जाऊन आला आणि 16 वर्षांनी तो चीनमध्ये परत गेला. असे अनेक चीनी प्रवासी होते ज्यांनी भारताबद्दल खूप मोठी वर्णनं लिहून ठेवली. म्हणजे भारताचा उल्लेख, बौद्धाची जन्मभूमी आणि इतका महान देश, म्हणजे सगळ्यातच आयुर्वेदामध्ये पुढे आहेत, व्यापारामध्ये पुढे आहेत, संस्कृती खूप जास्त चांगली आहे, खूप पुढारलेली संस्कृती आहे, अशा दृष्टीने चीनमध्ये आदर होता. आणि चीन जेव्हा बौद्ध जगाचं नवं केंद्र बनला तेव्हा मग त्याला असं हळूहळू वाटायला लागलं की आपणच पुढे आहोत. आणि याला अनेक कारणं आहेत, पण 10व्या शतकानंतर, खरं तर 6व्या-7व्या शतकानंतरच जवळपास 700 वर्ष भारत आणि चीनमध्ये कुठलाही संबंध नव्हता. 700 वर्ष म्हणजे खूप मोठा पिरियड झाला ना. तर एवढ्या मोठ्या पिरियडमध्ये आणि सामूहिक स्मरणशक्ती नेहमी क्षीण असते ना, तर त्याच्यामुळे चीनच्या आपण स्मरणशक्तीतनं, सामूहिक स्मरणशक्तीतनं नाहीसे झालो. कशामुळे? की बौद्ध धर्म मागे पडला आणि एकूणच चीन आणि आपली सांस्कृतिक देवाणघेवाण ठप्प झाली. हां, तर त्याच्यामुळे चीनच्या सामूहिक विस्मरणात गेलो आपण. पण व्यवसाय सुरू होता त्या काळात. व्यवसाय सुरू होता, पण अगदी खरं सांगायचं तर भारत आणि चीनमध्ये होणारा व्यवसाय हा मर्यादितच होता. भारताचा नेहमी सगळ्यात पहिल्यांदा रोमन साम्राज्याबरोबर, म्हणजे भारताच्या पश्चिमेकडे व्यापार होता. 5व्या-6व्या शतकात तो व्यापार जेव्हा कमी झाला रोमन साम्राज्याबरोबरचा अनेक कारणांमुळे, त्याच्यानंतर भारताने आग्नेय आशिया म्हणजे साऊथ ईस्ट एशियाकडे सगळं आपलं लक्ष वळवलं आणि थायलंड, कंबोडिया, लाओ, हे सगळे जे देश आहेत, श्रीलंका, यांच्याबरोबर भारताने मोठा व्यापार सुरू केला. बरोबर भारताचा व्यापार होता, पण तो प्रामुख्याने ट्रेडिंग हब म्हणून, म्हणजे चीनचा माल जो आहे जगभर जायचा तो भारतामध्ये पहिल्यांदा यायचा. चीनमधल्या बंदरांमध्ये भारतीय व्यापारी हा सगळ्या मालाचा व्यवहार आहेत ते सगळे भारतीय आणि अरेबियन व्यापारी करायचे. मग तो भारताच्या बंदरांवरती यायचा आणि भारतामधनं तो मग जगभर जायचा. तर त्याच्यामुळे व्यापार जरी चालू असला, कमी प्रमाणात होता, पण व्यापार चालू असला तरी कल्चरली, सांस्कृतिकदृष्ट्या संबंध जास्त राहिले नाही. हे झालं आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला माहिती आहे, म्हणजे कम्युनिस्ट पक्षाची सत्ता आली, माओ सत्तेवर आला. माओचा इतिहासाचा खूप चांगला अभ्यास होता आणि त्याला कायमच असं वाटायचं की भारत काही मोठा देश नाही आहे, म्हणजे चीनच्या तुलनेत अगदी क्षुल्लक देश आहे. त्याचा स्वतःचा इगो अर्थातच होता की आपलंच सगळं महान, असं एक मनोवृत्ती असते ना की दुसरं काहीच चांगलं नाही. तर हे सगळं होतं आणि ह्याचं रूपांतर मग हळूहळू भारताबद्दलच्या कडवेपणामध्ये होत गेलं आणि मग काही नेहरूंच्या ऐतिहासिक चुका झाल्या आणि त्याच्यामुळे मग भारत चीन युद्ध झालं. ती खरी कलाटणी मिळाली भारत आणि चीन संबंधाला. हां, की त्या युद्धामुळे काय झालं की भारत आणि चीन 62 साली युद्ध झालं आणि 88 साली राजीव गांधी चीनला जाईपर्यंत, म्हणजे 62 ते 88, 26 वर्ष आपल्या दोन्ही देशांमध्ये कुठलेही संबंध नव्हते. कम्प्लिटली फ्रोझन, काही संबंध नव्हते. आणि मधल्या काळात काय झालं, चीननी खूप मोठी प्रगती सुरू केली आणि चीनचं लक्ष सगळं वेस्ट, म्हणजे पश्चिमेकडे, म्हणजे अमेरिका, युरोप यांच्याकडे होतं. कारण चीन धडपडत होता की आपण अमेरिकेच्या जास्तीत जास्त जवळ जाऊन आपली प्रगती करून घेऊ. आणि हे सगळं होत असल्यामुळे चीनचं भारताकडे पूर्ण दुर्लक्ष झालं आणि 62 साली युद्धात आपण अपमानास्पद पद्धतीने हारलो. त्याच्यात सुद्धा गंमत म्हणजे नॅरेटिव्ह तेव्हा असं बनवलं गेलं की भारताच्या पाठीत चीनने खंजीर खोपसला वगैरे, असं काही नव्हतं. सलग 2 वर्ष आपले सीमेवरचे जवान, लष्करी अधिकारी हे आर्मी हेडक्वार्टर्सला सतत मेसेजेस देत होते, चीन तयारी करतोय, युद्धाची मोठी तयारी करतोय, पण आपला विश्वास होता चीन काही युद्ध करणार नाही. तर तो भाग वेगळा, पण त्याच्यामुळे ते जे भारताने नॅरेटिव्ह बनवलं की सत्ताधाऱ्यांनी, की ते जनतेच्या मनात पण इतकं खोलवर गेलं की आपणही चीनकडे दुर्लक्ष केलं. आणि मग काय झालं
की चीननी प्रचंड मोठी आर्थिक प्रगती सुरू केली, त्याच्याकडनं काही शिकायचा आपण प्रयत्नच केला नाही. म्हणजे मी हे सांगतो की चीननी साधारण 84 साली त्यांचं आर्थिक प्रगतीला इकॉनॉमिक लिबरलायझेशनला सुरुवात केली. बरोबर. 84 सालापासनं 98 सालापर्यंत काय काय घडलं बघा. 84 साली इंदिरा गांधींचा खून झाला, ब्लू स्टार, ऑपरेशन ब्लू स्टार. त्याच्यानंतर शीख विरोधी दंगली झाल्या. त्याच्यानंतर 89 साली राजीव गांधींचा खून झाला. 90 साली मंडल कमिशन आलं, दंगली झाल्या. त्याच्यानंतर त्याच वर्षी राम जन्मभूमी आंदोलन झालं, त्या दंगली झाल्या. 92 साली बाबरी मस्जिद पडली, दंगली झाल्या. त्याच्यानंतर 93 साली मुंबई बॉम्बस्फोट झाले, दंगली झाल्या. त्याच्यानंतर गोधरा झालं, परत दंगली झाल्या. त्याच्यानंतर 94 ते 98मध्ये आपल्याकडे अनेक सरकारं येऊन गेली. 13, 16, 2 वर्ष काही. म्हणजे 84 सालापासून 98 सालापर्यंत चीनचं सगळं लक्ष हे आर्थिक प्रगतीवर होतं. 84 साली चीनने 15% या हिस्टॉरिकल ऐतिहासिक वेगाने प्रगती केली. GDP मध्ये त्यांच्या 15% वाढ झाली होती. आणि त्यावेळेला आपलं लक्ष कुठे होतं बघा. तर ह्या सगळ्या कारणांमुळे आपण चीनच्या प्रगतीचा अभ्यासच केला नाही आणि चीनने सुद्धा भारताकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं. 98 साली जेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी अणुस्फोट केले आणि त्याच्यानंतर जगाचं प्रचंड मोठं प्रेशर भारतावर आलं, डिप्लोमॅटिक प्रेशर. म्हणजे आपल्याला कल्पना नसते इतक्या हाय लेवलला इतकं प्रेशर झेलणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ते भारताने इतक्या सहजपणे झेललं आणि हा जो भारताचा नवा आत्मविश्वास होता त्याने चीन खडबडून जागा झाला. अरे म्हणजे पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेले, आपल्याला कल्पनाच नव्हती. आणि म्हणून 98 सालानंतर भारत आणि चीन एकमेकांच्या जवळ यायला लागले. जवळ म्हणजे जवळ नाही, पण एकमेकांशी निदान संवाद साधायचा प्रयत्न सुरू झाला. आणि त्याच्यानंतर सुद्धा मग असं झालं, चीन आणि भारताचे संबंध नेहमी चीनचे अमेरिकेशी आणि चीनचे रशियाशी संबंध ज्या पद्धतीने आहेत त्या पद्धतीने म्हणजे त्यावर अवलंबून भारत आणि चीन संबंध राहिले. म्हणजे तुम्ही जर बघितलं की जेव्हा जेव्हा भारताचे रशियाबरोबर किंवा भारताचे अमेरिकेबरोबर संबंध सुधारले तेव्हा भारताचे आणि चीनचे संबंध वाईट व्हायला लागले. 2005 नंतर पहिली वेळ अशी आली इतिहासात, चीनच्या इतिहासात, की चीनचे रशियाबरोबरही चांगले संबंध होते आणि अमेरिकेबरोबर चांगले संबंध होते. आणि भारताला बॅलन्सिंग म्हणून वापरायची गरजच चीनला उरली नाही. आणि त्याच्यानंतर सगळ्यात जास्त दीर्घकाळ चालणारा सीमावाद जो आहे तो त्या काळानंतर झालेला आहे. म्हणजे चीनबद्दल भारत आणि चीन याच्यामध्ये जे शत्रुत्व आहे त्याच्यामागे ही सगळी अशी खूप अशी डायव्हर्स अशी बॅकग्राऊंड आहे. 1989 बद्दल बोललात, 1984 बद्दल बोलत. GDP वाईज जर बघायला गेलं तर 1989 साली भारताचा GDP हा चायनापेक्षा म्हणजे चीनपेक्षा जास्ती होता. आणि आत्ता जर बघायला गेलं तर आपण कुठेतरी 3-4 ट्रिलियन लावत आणि ते 15 ट्रिलियन, 5पट आहे आपला. हे राक्षसी परिवर्तन कसं झालं म्हणजे हे ह्यूज आहे. म्हणजे कुठलाही देश म्हणजे एखाद्या कंपनीच्या ग्रोथ रेटमध्ये एवढा चेंज होऊ शकतो, पण एखाद्या देशाच्या म्हणजे 2 महाकाय देश आहेत, म्हणजे कुठलाही देश छोटा नाही आहे, 150 कोटीचे देश आहेत ते दोन्ही. 30-40 वर्षात एवढा काय ड्रास्टिक फरक पडला, हे महासत्ता कसं घडलं? आणि हे समजून घेणं याही अर्थाने महत्वाचं आहे, कारण जर 30-40 वर्षात एका देश म्हणजे जवळपास सिमिलर काय प्रोफाईल म्हणता येईल प्रोफाईल्स असलेले देश असताना 30-40 वर्षात इतकं काहीतरी बदलून जातं. म्हणजे अर्थात त्या देशांच्या पॉलिटिकल कंडिशन आणि या त्या गोष्टी अर्थात सगळ्यात जास्त महत्त्वाच्या आहेत. कारण आत्ता सुद्धा आपण हीच स्वप्न बघतो ना की 2050 साली भारत कुठे असेल, 2070 साली 75 साली भारत कुठे असेल, आणि आपण ते महासत्ता असण्याचं स्वप्न एक सगळे जण म्हणून जगतो. तर जर पुढच्या 30-40 वर्षात चीनकडून काही शिकायचं असेल आपल्याला तर काय अर्थी शिकलं पाहिजे, कारण त्यांनी हे घडवून दाखवलं. त्यांनी ते 30-40 वर्षात त्याचं नव्हतं केलंय. त्यांची एक काय ईस्ट मधला देश असून सुद्धा या सगळ्या मोठ्या देशांमध्ये त्यांचं एक वेगळं स्थान मिळवलेलं आहे. त्यांच्यासोबतचे जे काही रिलेशन्स ते मेंटेन केलेले आहेत. तर हे सगळं काय म्हणजे कसं घडवता आलं सगळं चीनला? वा, फारच म्हणजे भारी आणि अवघड प्रश्न आहे. पण याचं काय उत्तर देऊ, म्हणजे इतका महत्त्वाचा हा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी, म्हणजे पॉडकास्ट ऐकणाऱ्या प्रत्येकासाठी हा प्रश्न इतका महत्त्वाचा आहे. आणि त्याच्या आधी एक थोडंसं सांगतो बरं का, कदाचित कठोर वाटेल पण सत्य सांगणं माझं काम आहे. आपण जे म्हणतोय ना की भारत महासत्ता होऊ घातलाय, विश्वास ठेवा, महत्त्वाच्या अशा कुठल्याही बाबतीत भारत महासत्ता नाही, अजिबात नाही. म्हणजे आणि हे रियालिटी चेक ज्याला म्हणतात हा करणं अत्यंत गरजेचं आहे.
कारण एकदा आपण महासत्ता नाही हे स्वीकारलं, आधी स्वीकारण्यातच प्रश्न असतो ना आपल्याला, आम्ही स्वीकारतच नाही, तर हा स्वीकारला आपण एकदा, तर मग ते होण्यासाठी काय करावं लागतं ह्याचा आपण विचार करायला लागतो. जर माझं मी मनोमनच मान्य केलं की मी आहेच महासत्ता, तर मग काय प्रगतीच खुंटते ना मग. तर तसं म्हणून आपल्याला हे अत्यंत महत्त्वाचं पहिल्यांदा समजलं पाहिजे की आपण महासत्ता नाही होत आत्ता. चीन जसं आत्ताच आपलं बोलणं झालं की आपल्या 5 पट पुढे आहे आणि आत्ताचा आपला म्हणजे गेल्या 10 वर्षातला सरासरी आपला जो वाढीचा दर आहे GDP वाढीचा, तो साधारण एक 7-8% आहे. हो. अगदीच मी रफली सांगतोय. ह्या गतीने जरी वाढत राहिलो आपण आणि असं कल्पना करा की पुढची काही ठराविक वर्ष चीन 0 GDPने वाढला, तरी चीनला गाठायला आपल्याला 2043 साल येणार आहे. म्हणजे गेल्या 10 वर्षातल्या सरासरीने आपली इकॉनॉमी पुढची किती 18-19 वर्ष वाढत राहिली आणि असं आपण समजून चाललो की या 19 वर्षात चीनची वाढच झाली नाही काही, आहे तसा थांबला, तरी 2043 साली आपण चीन एवढ्या इकॉनॉमीचे बनणार आहोत. आता याच्यात आपल्यालाही माहिती आहे की असं तर होणं शक्यच नाही आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा हे जे आहे ना की कारण देशाच्या दृष्टीने जसं ओंकार म्हणला की देशाच्या दृष्टीने वैयक्तिक आयुष्यात 30-40 वर्ष खूप मोठी आहेत, देशाच्या दृष्टीने नाही आहेत 30-40 वर्ष. त्यामुळे 17-18 वर्षात आपण हा चमत्कार करून दाखवू असं जर म्हणलं आपण, तर ते आपण खोटं बोलतोय, असं होऊ शकत नाही. आता या मुद्द्याकडे येऊ आपण की चीनने हे सगळं कसं घडवलं, म्हणजे खरोखरच इतका मोठा चमत्कार आहे. चीननी जेव्हा आर्थिक उदारीकरण केलं, आपण बघितलं त्यावेळेला भारतामध्ये काय होतं, भारताचा फोकसच नव्हता वगैरे. तर चीननी काय पहिल्यांदा सुरुवातीला केलं, चीनची थोडीशी जर पार्श्वभूमी आपण बघितली तर जगभरात काय झालं, आधी शहरांचा विकास झाला आणि मग खेड्यांचा विकास झाला. हां, चीनमध्ये उलटं झालं. माओचा मृत्यू झाला 1976 साली, तोपर्यंत चीन सर्व क्षेत्रांमध्ये पार रस्सातळाला गेला होता. सामूहिक शेती होती, लोकांचं पुढे जाण्याचं प्रेरणा जी असते पुढे जाण्याची तीच मेलेली होती. त्यामुळे मी जरी शेतीमध्ये काही काम केलं नाही तर ओंकार करेल, त्यांनी नाही केलं तर शार्दूल करेल, असं म्हणून कोणीच करत नाही ना. तर त्यामुळे ती प्रेरणाच माणसाची मरते प्रगतीची, तेव्हा असं होतं. तर त्यामुळे चीनची अवस्था अत्यंत बिकट होती. चीनमध्ये काय केलं, शेवटी लोकांनी म्हणजे जगायचाच प्रश्न आहे म्हणल्यावर लोकांनी काय केलं, सामुदायिक शेती दिली भिरकावून आणि वैयक्तिक शेती करायला लागले. हळूहळू करायला लागले. तरी सरकारची भीती होतीच, पण सरकारलाही लक्षात आलं की आता पर्याय नाही आहे काही ह्याच्याशिवाय. सरकारने दुर्लक्ष केलं, त्यातून वैयक्तिक शेती सुरू झाली, अन्नधान्याचं उत्पन्न हळूहळू वाढायला लागलं. खेड्यातल्या लोकांकडे 4 पैसे हातात शिल्लक राहायला लागले आणि कुठल्याही माणसाची प्रगतीची भूक मोठी असतेच ना, आणि त्यातून इतकी वर्ष, हजारो वर्ष जर गरिबी असेल आणि कुठेतरी संधी दिसतीये पुढे जाण्याची, तर माणूस खूप जोमाने प्रयत्न करतो. तसं झालं आणि चीनमधल्या खेड्यांमध्ये उद्योगधंदे वाढायला लागले. उद्योगधंदे वाढायला लागले आणि ह्याच्यातनं जो पैसा उभा राहिला तो चीन सरकारने शहरांच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये वापरला आणि मग शहरांची प्रगती झाली. उलट झालं. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे चीनला लक्षात आलं की सगळ्या देशात तर काय आपण पायाभूत सुविधा इन्फ्रास्ट्रक्चर देऊ शकणार नाही, मग आपण एक ठराविक भागात पायाभूत सुविधा देऊ. सगळीकडे आपल्याला 24 तास पाणी, 24 तास इलेक्ट्रिसिटी नाही देता येते, तर एक छोट्याशा भागात देऊ, तिथे कारखान्यांना बोलवू, ते कारखाने व्यापार सुरू करतील, तिथल्या कामगारांना पैसा मिळेल, ते बाजारात जाऊन खर्च करतील, मग पुढच्या लोकांना पैसा त्याला आपण मिळेल. स्पेशल इकॉनॉमिक झोन्स म्हणतो आपल्याकडे. स्पेशल इकॉनॉमिक झोन ते चीनने सुरू केलं आणि त्याच्यानंतर हळूहळू तसंच झालं की चीनमध्ये सगळीकडे ही श्रीमंती किंवा अतिरिक्त पैसा झिरपत गेला. तिसरं महत्त्वाचं चीनने जे काम केलं ते म्हणजे आपण नुसतं गरिबी हटाव वगैरे घोषणा देत राहिलो, पण प्रत्यक्षात काही झालं नाही. चीनने गरिबीकडे एक तांत्रिक प्रश्न आहे या दृष्टीने पाहिला आणि तो सोडवता येऊ शकतो जर योग्य उपाययोजना केल्या, तर हे चीनने ठरवलं. म्हणजे आपल्याकडे अभिजित बॅनर्जी आणि एस्थर डफ्लो हे जे आहेत पोर इकॉनॉमी, यांनी या पोर इकॉनॉमिक्स करेक्ट, यांनी याविषयी खूप अभ्यास केलेला आहे, पण दुर्दैवाने आपल्याला त्यांची किंमत नाही, परदेशात त्यांची किंमत आहे. तर ह्या लोकांनी केलं आहे. अमर्त्य सेन यांनी खूप मानवनिर्मित दुष्काळावरती खूप अभ्यास केलेला आहे. तर ह्या सगळ्या लोकांनी जे म्हणलं आहे तेच चीनने केलं आणि चीनने दारिद्र्य रेषेखालच्या 80 कोटी लोकांना 40 वर्षात बाहेर आणलं. बापरे, हो. 80 कोटी. हां, आणि हे सगळं आपण म्हणतो तेव्हा ऐकतो तेव्हा आपल्याला काय वाटतं की चीनमध्ये तर काय एकाधिकारशाही होती ना, तर सहज शक्य होतं, त्यांना काय सोपं आहे, तसं नाही आहे. चीनमध्ये सुद्धा प्रचंड ब्युरोक्रसी, नोकरशाही जी आपण म्हणतो, कम्युनिस्ट नेत्यांमधले एकमेकांमधले हेवे दावे, एकमेकांचे पाय खेचणे, हे सगळं प्रचंड होतं. मी
जे पुस्तक लिहिलं आहे भिंतीआडचा चीन, त्याच्यामध्ये हे सगळं खूप सविस्तर असं लिहिलेलं आहे याच्याबद्दल. त्यामुळे दंग शाओपिंगसाठी सुद्धा हा काय सोपा रस्ता नव्हता की आलं मनात आणि करून टाकलं असं नव्हतं. चीनची इच्छाशक्ती होती ते करायची. हे सगळ्यात महत्त्वाचं याच्यामधलं जे मला जाणवलं ते. आणि त्याच्यानंतर चीनने काय केलं की फक्त आर्थिक प्रगतीवर पहिली 10 वर्ष फोकस केला. म्हणजे 84 सालापासून एक 94-95 पर्यंत आर्थिक प्रगतीचा एवढंच, दुसरं काहीच नाही, एवढं केलं. मग चीनच्या हळूहळू महत्त्वाकांक्षा वाढायला लागल्या. आपोआपच आहे, खिशात पैसे खुळखुळायला लागले की महत्त्वाकांक्षा वाढतातच. आणि मग चीनने काय केलं, खूप दीर्घकालीन दृष्टिकोनातनं उपाययोजना सुरू केल्या. म्हणजे पहिल्यांदा एनर्जी सिक्युरिटी, मग त्याच्यासाठी स्ट्रॅटेजिक लॉंग टर्म असे करार केले. हे सगळं केलं. डिप्लोमॅटिकली राजनैतिक राजनैतिक दृष्टिकोनातून खूप व्यूहात्मक भागीदाऱ्या केल्या, स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप्स ज्याला म्हणतो ते केलं. म्हणजे एक क्लासिक उदाहरण देतो तुम्हाला. 1971 साली पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना म्हणजे आत्ताचा चीन आणि रिपब्लिक ऑफ चायना म्हणजे तैवान, तर ह्यांच्यामध्ये कोणी UN-मध्ये रिप्रेझेंट करायचं, चीनला या दोघांपैकी कोणी रिप्रेझेंट करायचं, याच्यासाठी जेव्हा वोट घेतलं गेलं तेव्हा आफ्रिकेत 56 देश आहेत. त्या 56 देशांपैकी जवळपास सगळेजण एक तर ॲबसेंट राहिले किंवा काहीच मत दिलं नाही. त्याच्यानंतर फक्त 36 37 वर्षानंतर उत्तर कोरियामध्ये मानवाधिकारांचं उल्लंघन होतं आहे म्हणून संयुक्त राष्ट्रसंघात त्यांच्याविरुद्ध ठराव आणला गेला. आता हे पॉलिटिक्स असतं ना, काटशहाचं राजकारण. तर उत्तर कोरियाविरुद्धचा ठराव जर मंजूर झाला तर चीनचं नाक कापलं जाईल, म्हणून चीनने तो ठराव पास होऊ नये यासाठी प्रयत्न केले. फक्त 37 वर्षात चीनचा प्रभाव किती वाढला होता बघा. या 56 पैकी आफ्रिकन जे 56 देश आहेत त्यापैकी 46 देशांनी चीनच्या बाजूने मत दिलं होतं. बापरे. हां, तर चीनने हे खूपच जाणीवपूर्वक त्यांचा राजनैतिक प्रभाव वाढवला, त्यांचा आर्थिक प्रभाव वाढवला. तुम्हाला सांगतो सगळ्या देशांबरोबर त्यांनी महत्त्वाच्या पार्टनरशिप्स केल्या. म्हणजे युरोपबरोबर, लॅटिन अमेरिकन देश आहेत. 1998 साली तुम्हाला एशियन टायगर क्रायसिस माहिती असेल, झाला होता. सगळ्या अर्थव्यवस्था कोसळल्या होत्या. तर त्यावेळेला चीनने प्रचंड मोठी मुसंडी मारत आग्नेय आशियातल्या सगळ्या देशांचा सगळ्यात भरोशाचा मित्र म्हणून स्थान मिळवलं. तर अशा अनेक गोष्टी केल्या चीनने. फक्त आर्थिक विकासातनं तुम्हाला महासत्ता होता येत नाही, ह्या सगळ्या बाजूंनी एकत्रित प्रयत्न करायला लागतात. आपली लष्करी ताकद वाढवली आणि हे अतिशय जाणीवपूर्वक सलग 40 वर्ष प्रयत्न चीनने केले, तेव्हा तो महासत्ता या पदावर जाऊन पोचला. आणि इतकी प्रचंड मोठी आर्थिक प्रगती जी दिसते आपल्याला, ती आर्थिक प्रगती फक्त आर्थिक उपायांमुळे नसते, ती ह्या सगळ्या गोष्टींमुळे आर्थिक प्रगती होत असते. हा एक मूलभूत अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे सगळं केल्यामुळे चीन आज आपल्या 5 पट पुढे निघून गेला आहे. आता जसं ओंकार म्हणला की 40 वर्षात हे चीनने केलं म्हणून मग आपण नाही का करू शकत, तर 100% करू शकतो. 40 वर्षांपूर्वी चीन ज्या परिस्थितीत होता त्याच्यापेक्षा कितीतरी चांगल्या परिस्थितीत आज आपण आहोत. बेस व्हॅल्यू जी म्हणतात, आज आपली बेस व्हॅल्यू खूप जास्त मोठी आहे. त्यामुळे इथून पुढची जी ट्रॅजेक्टरी ती आपल्याला सोपी आहे, हे आपण करू शकतो. त्यावेळेला चीनी जनता जशी प्रगतीसाठी भुकेली होती तशीच आज पण आहे. म्हणजे तशीच भारतीय जनता पण आज पण आहे. त्यावेळेला चीनमध्ये जे एकूणच फ्रस्ट्रेशन होतं ते आज भारतात पण आहे. भारतात तुम्ही ग्रामीण भागात जा, शहरी भागात कुठेही जा, प्रचंड मोठ्या प्रमाणात नैराश्य आहेत तरुणांमध्ये. आणि हे नैराश्य काय आहे की आमच्याकडे क्षमता आहे पण आम्हाला ती वापरता येत नाही. आणि सगळ्यात मोठं महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे डेमोग्राफिक डिव्हिडंड आहे. पुढची 30-35 वर्ष आपण जगातला सगळ्यात तरुण देश राहणार आहोत. पण आपण 84 ते 98 ज्या चुका केल्या त्याच चुका आता करणार आहोत का युवकांना हाताला काम देणार आहोत, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच पर्स्पेक्टिव्हने तुमच्याच पुस्तकातला मला एक खूप महत्त्वाचा मुद्दा वाटतो की चायनाने महासत्ता घडायसाठीचं बीज कुठंतरी रोवावं लागतं. R&D मध्ये 3% त्यांच्या GDPचा खर्च केला आहे किंवा प्रायमरी एज्युकेशनवरती ऑलमोस्ट 6% खर्च केला एवढ्या मोठ्या इकॉनॉमी, आणि अजूनही करतं आहे. हे किती महत्त्वाचं आहे, कारण का जोपर्यंत तुमचा बेसच तयार होत नाही, जोपर्यंत तुमची रोपांची जी काही हे आहेत काय म्हणतात बियाणं आहे ते चांगलं नाही तयार होणार तर पीक नाही येणार. आणि त्याच्यासाठी काय गोष्टी शिकणं गरजेचं, म्हणजे हे फक्त पैसा हा मुद्दा नाही, त्याचा काय अप्रोच आहे त्यांचा, त्याच्याबद्दल त्यांची काय विचारनीती होती जी आपण शिकणं गरजेचं आहे. बरोबर, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा. जेव्हा माझ्या पुस्तकात तुम्ही वाचाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की माओचा जो काळ होता, म्हणजे साधारण
49 साली सत्तेवर आला, पण 50 सालापासून 76 सालापर्यंत अगदी त्याच्या मृत्यूपर्यंत चीनमध्ये अनेक वावटळी उठल्या. म्हणजे आज हा प्रकल्प आला, ती मोहीम आली, कोरियन वॉर झालं, ग्रेट लीप फॉरवर्ड आलं, कल्चरल रिव्होल्युशन किंवा सांस्कृतिक क्रांती आली. अशा वावटळी उठल्या आणि त्याच्यामध्ये कोट्यवधी लोक मेले. कोट्यवधी म्हणतो मी, म्हणजे आपल्याला अतिशयोक्ती वाटते. हो हो. हां, म्हणजे एकट्या कोरियन युद्धामध्ये, ज्याचा चीनशी काही संबंध नाही, चीनचे 3 लाख सैनिक मेले होते. आणि भारताबद्दल जर बघितलं आपण, तर भारतामध्ये स्वतःचे नागरिक कुठल्याही अशा या गोष्टींमध्ये कधीच मरण पावले नाहीत. तर त्याच्यामुळे चीनमध्ये हा जो वावटळीचा काळ होता, त्याच्यात सुद्धा चीनने अत्यंत महत्त्वाचं काम केलं. इतकं सगळं काय काय चालू असताना सुद्धा चीनने प्रचंड मोठा फोकस हा प्राथमिक शिक्षण आणि आरोग्यावर ठेवला. मग त्या काळात सुद्धा चीनने त्याच्यावर इतकं काम केलं. त्याच्यामुळे काय झालं, जेव्हा आर्थिक क्रांती झाली चीनमध्ये, तेव्हा त्या क्रांतीचा फायदा घेण्यासाठी तिकडचे तरुण तरुणी तयार होते, एम्प्लॉयबल होते. आज आपल्याकडे आर्थिक उदारीकरण 91-92ला आलं आपण असं म्हणतो. खरं त्याच्या आधीच पण 91-92 पासनं ठळकपणे जाणवायला लागलं. आज 35 वर्ष झाली, पण तरीही आज आपला खेड्यातला तरुण त्याच्यासाठी तयार आहे का? आज आपल्याकडे आर्थिक उदारीकरण झालं, जागतिकीकरण झालं, खूप फायदे व्हायला लागले, पण ते कोणाला? ते आपल्याला माहिती नाही. म्हणजे तर त्याच्यामुळे आपल्या तरुणांना ते तयारच नसल्यामुळे त्यांना प्राथमिक शिक्षण नीट दिलं गेलं नाही, त्यांना शिक्षणाचीच व्यवस्था नीट केली नाही, आरोग्य नाही. त्याच्यामुळे आज अशी अवस्था आहे. म्हणून मगाशी जो मुद्दा होता की चीनमध्ये हे असं काय वेगळं झालं, तर हे अत्यंत महत्त्वाचं. चीनमध्ये R&Dवर जो फोकस झाला किंवा प्राथमिक शिक्षणावर त्यांनी एवढा मोठा खर्च केला. आज चीनची अर्थव्यवस्था आपल्या 5 पट मोठी आहे. आपण आपल्या अर्थव्यवस्थेच्या 3% आणि ते 6% खर्च करतायत. म्हणजे किती मोठा फरक, म्हणजे 30 पट फरक झाला ना. आपल्यापेक्षा 30 पट खर्च. म्हणजे जवळपास आपल्या अर्थव्यवस्थेच्या निम्मे हां, ते शिक्षणावर घालतात. एवढा मोठा फरक आहे. त्याच्यामुळे कसं असतं की एकूणच आपल्याला पी हळद आणि हो गोरी असं व्हायची सवय असते, की आपण ठरवलं आता महासत्ता बनणार असं नाही. त्याच्यासाठी 20-20, 25 वर्ष घालावी लागतात. एक ठराविक पद्धतीने प्लॅनिंग करावं लागतं. आपण आता युद्धांबद्दल पण बोलत होतो ना, तर मग एक प्रश्न सतत लोकांच्या वेगवेगळ्या ह्याच्यात कॉन्व्हर्सेशन्समध्ये असतो, गमतीत असेल किंवा अज्ञानातून असेल, काही असेल, भारत आणि चीनचं युद्ध होईल का, आणि झालं तर काय? चीन भारताबरोबर युद्ध करण्यासाठी तेवढं मजबूत कारण चीनकडे नाहीये. की कुठलंही युद्ध जेव्हा केलं जातं तेव्हा युद्ध करणारा देश हाच विचार करत असतो की मला यातनं काय मिळेल. आज 62 साली जेव्हा चीनने भारताशी युद्ध केलं, तेव्हासुद्धा आपले जवान शौर्यात कमी पडले नाहीत, आपलं राजकीय नेतृत्व कमी पडलं. कारण 62 सालानंतर फक्त 5च वर्षात 67 साली नथुला आणि चोला इथे युद्ध झालं होतं भारत पाकिस्तानचं, आणि आपण त्यांना जबरदस्त मार दिला होता. इतका मोठा मार दिला की त्यानंतर भारताशी चीनने थेट युद्ध कधी केलं नाही. म्हणजे आपले सैनिक शूर नव्हते का? 100% होते. तर 62 साली जेव्हा युद्ध झालं त्या परिस्थितीपेक्षा आजचा भारत खूपच वेगळा आहे. आज आपण चीनला किती अमान्य असलं तरी एक नक्कीच मोठी ताकद आहोत. मी रिजनल पॉवर, सुपर पॉवर वगैरे म्हणत नाही, शब्द जपून वापरतो, पण आपण नक्की मोठी ताकद आहोत. दुर्लक्षित करण्या इतकी ताकद नाही होत. त्यामुळे आणि याचं काय म्हणायचं, लिटमस टेस्ट ज्याला म्हणतात, ती एक आपल्याला बघता येईल. बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हची जी पहिली कॉन्फरन्स झाली 2017ला झाली, चीनमध्ये झाली, तर त्या कॉन्फरन्सला जगातले 30-35 देशांचे देशप्रमुख वगैरे होते आणि जगभरातल्या 19 देशांनी पाठिंबा दर्शवला. भले तोंडापुरता असेल ना, बोलण्यापुरता असेल, पण दाखवला. एकाही देशाने हिंमत केली नाही त्याच्या विरुद्ध बोलायची. एकटा भारत होता की ज्यांनी सांगितलं की हे आमच्या दृष्टीने फायद्याचं नाही, आम्ही याच्यात सहभागी होऊ शकत नाही. आणि भारत मोठा देश आहे ना, तर त्याच्यामुळे भारताने सहभागी होणं सिम्बॉलिकली चीनसाठी खूप महत्त्वाचं होतं. पण भारताने असा विरोध दाखवल्यावर चीनने एका महिन्याच्या आत डोकलाम घडवून आणलं. आणि डोकलाममध्ये चीनला अजिबात अपेक्षा नसताना आपल्या त्यावेळेच्या सरकारचं खूप मोठं यश आहे. आपल्याला चीनला अजिबात अपेक्षा नव्हती आपण प्रतिकार करू. आपण चीनच्या डोळ्याला डोळा भिडवून उभे राहिलो आणि शेवटपर्यंत माघार घेतली नाही. तर त्याच्यामुळे चीनने तेव्हासुद्धा आपला अंदाज घ्यायचा प्रयत्न केला आणि चीनला लक्षात आलं की आता 62 सालचा भारत राहिलेला नाही. त्यामुळे तो जर विचार केला तर मला तरी पर्सनली असं वाटत नाही की चीन आणि भारताचं नजीकच्या काळात युद्ध होईल. वाव. आणि आता युद्ध हाच मुद्दा आलाय तर मी दुसऱ्या प्रश्नावरती नंतर येतो.
आता सगळं युद्ध, फ्युचरमधलं युद्ध हे ए आयमधनं होणार आहे, टेक्नॉलॉजीमधनं होणार आहे, आणि सायबर वॉर्स होणार आहेत, आणि हा सगळं बायो वॉर्स होणार आहेत, आणि ह्युमनॉइड्स येणार आहेत, अँड्रॉइड्स येणार आहेत, काय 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 काय. तर ह्याबद्दल बोलताना आत्ता जर एस्पेशली ए आय सारखी गोष्ट बघितली तर त्याच्यावरती पूर्ण कंट्रोल चायनाचा दिसतोय. म्हणजे आम्ही मध्येच एका गेस्ट सोबतच बोलत होतो, ते सांगत होते की आम्हाला प्रायमरी एज्युकेशनमध्ये चायना ए आय शिकवायला लागलंय. हो. किंवा आत्ता जे काही जगभरातले टॉपचे जे कुठले स्टार्टअप्स आहेत त्यातल्या 50% स्टार्टअप्समध्ये चायनाचे पैसे आहेत, चायनाची इन्व्हेस्टमेंट आहे. एवढ्या ॲग्रेसिव्हली ते लक्ष देतं. त्याच्याकडे आपण काय पद्धतीने बघितलं, म्हणजे त्यातनं काय काय गोष्टी आपण लक्ष ठेवलं पाहिजे. कारण का सगळं मान्य, म्हणजे युद्ध आता स्टँड ऑफ लेवलला ठीक आहे, आपल्याकडे तेवढी मसल पॉवर आहे, पण ए आय लेवलला किंवा टेक्नॉलॉजी लेवलला आपल्याकडे तेवढी मसल पॉवर आहे का, समजा जर त्या लेवलला उतरलं तर, आणि त्याच्यासाठी कशी मसल पॉवर गेन केली पाहिजे. चायनीज स्टेट काउन्सिलनी 2019लाच चीनमधल्या शाळांमध्ये प्राथमिक शिक्षणामध्ये ए आयचा समावेश केलेला आहे. बापरे, म्हणजे ChatGPT 2022ला जन्माला आला हो, आणि हे आपल्याकडे. 2019 पासनं आहे. बरं, पाश्चात्य देशांमध्ये काय होतं की प्रायव्हसी याला खूप महत्त्व आहे. हो. डेटा प्रायव्हसी असो किंवा वैयक्तिक प्रायव्हसी असो, याला खूप महत्त्वाचं आहे. सांस्कृतिकदृष्ट्याच ते हे महत्त्वाचं मानतात. संपूर्ण पौर्वात्य देश, म्हणजे त्याच्यात भारत पण आला, आपण प्रायव्हसी वगैरे काय मानत नाही तर त्याच्यामुळे चीनमध्ये डेटाची प्रायव्हसी नाही. अगदी तुम्हाला कस्टमरचा वाटेल तो डेटा मिळू शकतो. चीन सरकार स्वतः फंडिंग करते अशा स्टार्टअप्सना. आणि चीनमध्ये ई कॉमर्स म्हणा किंवा मोबाईल कॉमर्स म्हणा, हे इतकं प्रचंड मोठं आहे, आपल्याला त्याच्या स्केलचाच अंदाज येणार नाही. अमेरिकेच्या 10 पट ट्रान्झॅक्शन्स ही चीनमध्ये होतात मोबाईलवरती किंवा ई कॉमर्सवरती. अक्षरशः एवढा, त्यामुळे चीनकडे एवढा प्रचंड मोठा डेटा जनरेट होतोय. तर ह्या डेटावर काम करते, एक तर कुठलंही बंधन नाही, डेटा हवा तेवढा डेटा मिळतोय. आणि चीनची स्वतःची जी इच्छा आहे की आपल्याला जगावर राज्य करायचं आहे, तर आणि चीन सरकारचं फंडिंग, हे सगळं खूप भयंकर कॉम्बिनेशन असल्यामुळे आज चीन ए आयमध्ये इतका पुढे आहे. आणि चीनने काय केलं आहे, म्हणजे मगाशी जे आपण ओझरतं बोललो विचारसरणीचं आव्हान, तर लोकशाहीचा चीनच्या विचारसरणीला मोठा धोका आहे. तर लोकशाहीला पाडण्यासाठी किंवा लोकशाहीला हरवण्यासाठी कम्युनिझम जगभर पसरवायचा चीनचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याच्याकरता सर्वेलन्सवरती चीन खूप काम करतं आहे. आज चीनमध्ये शिनजियांग जो प्रांत आहे, त्याच्यामध्ये जे विगूर आहेत, त्यांना एका खूप मोठ्या डिजिटल तुरुंगात ठेवलेलं आहे चीनने. आणि हे इतकं भयंकर आहे, म्हणजे आपल्याला अंगावर काटा येतो वाचलं की त्या लोकांना कुठलंही स्वातंत्र्य नाही आहे. त्यांच्या मोबाईलमध्ये काय डाउनलोड होतं आहे, एखादं कुराण किंवा धर्माचं साहित्य काही डाउनलोड होतं आहे का, याच्यावर लक्ष ठेवलं जातं. घराचं जर इलेक्ट्रिसिटी बिल दर महिन्याला 300 रुपये येत असेल, एखाद्या महिन्यात 500 रुपये आलं तर लगेच धाड टाकली जाते घरावर की हां, कोणी लपवून ठेवलं आहे का घरात. हां, तुम्ही रोज पुढच्या दाराने बाहेर पडत असाल, काही सलग 4-5 दिवस घराच्या मागच्या दाराने बाजूला पडायला लागलात तरी तुमच्यावर लक्ष ठेवलं जातं. नॉर्मली शेजारी पाजाऱ्यांशी तुम्ही मोकळेपणाने बोलता, अचानक गप्प राहायला लागलात, तुमच्यावर लगेचच तुमची चौकशी केली जाते. जागोजागी शहरात फेस स्कॅनर्स आहेत, म्हणजे तुरुंगच आहे हा एक मोठा. आणि ही चीन का करते, तर हे इट इज टेस्टिंग धिस सिस्टीम. चीनने ऑलरेडी हे आफ्रिकन देशांना ही सर्व्हेलन्स सिस्टीम विकणं सुरुवात केलेली आहे. केनियाला त्यांनी ही सिस्टीम विकलेली आहे आता. बापरे. हो, स्केरी आहे. स्केरी आहे. सर्व्हेलन्स कॅमेरावरनं नागरिकांवर लक्ष ठेवायचं आणि मग नागरिकांवर कंट्रोल ठेवणं, किंवा उद्या ही सिस्टीम त्यांनी अगदी परफेक्ट केली तर जगभरात पाठवणं किती कमी खर्चात शक्य आहे ना त्यांना. कुठलंच तुम्हाला महागडं काहीच नको, फक्त डिजिटली तुम्ही कुठल्याही नागरिकांना तुमच्या ताब्यात ठेवू शकता. चीनमध्ये सोशल क्रेडिट नावाची सिस्टीम आहे, तर तुम्हाला माहितीच असेल. सोशल क्रेडिटमध्ये काय आहे की तुम्हाला सगळ्यांना एक बेसिक ठराविक पॉईंट दिले जातात. इथे आपण आता 3 जण आहोत, प्रत्येकाला एक समजा उदाहरणार्थ 100 पॉईंट इनिशियली सुरुवातीला दिले जातात. त्याच्यानंतर तुमच्या वर्तणुकीचे पॉईंट्स असतात. म्हणजे तुम्ही सिग्नल मोडलात तर तुमचे 20 पॉईंट कमी होतील, किंवा तुम्ही सरकारच्या बाजूनी फेसबुकवर काही पोस्ट टाकलीत की तुमचे 50 पॉईंट वाढणार. तुम्ही मेडिकलच्या दुकानात डायपर विकत घेतलेत तर तुमचे पॉईंट वाढणार, कारण तुम्ही कुटुंबवत्सल आहात, तुम्ही कुटुंबाकरता काळजी घेता, हे दिसून येतं त्याच्यात. आणि मग थोडक्यात काय, तर सगळ्या जनतेला आज्ञाधारक कुत्रा बनवायचं असं याच्यात नाही. कारण कसं आहे, याच्यात तुम्ही जर एकदा ब्लॅकलिस्ट झालात काही कारणाने तर परिणाम इतके भयंकर आहेत.
तुमच्या मुलांना शाळेमध्ये ॲडमिशन मिळत नाही, तुम्हाला एअरलाईनचं तिकीट मिळत नाही, तुम्हाला रेल्वेचं तिकीट तुमच्यासाठी 1.5 किमतीला असतं. त्यामुळे सगळ्या जनतेचा प्रयत्न काय असतो की काही करून ब्लॅकलिस्टमध्ये यायचं नाही. आणि मग ते यायचं नाही तर मग काय करायचं, तर सरकार जसं म्हणेल तसं वागायचं. म्हणजे किती भयंकर आहे हे. बापरे, किती म्हणजे भयानक आहे. फॅन्टसी मूवीज मध्ये किंवा त्या Dystopian, dystopian, हो, एखाद्या हो, एपिसोड हो. मध्ये बघतोय अशा गोष्टी आहेत खरं तर असं या. हे सगळं चालू आहे. आणि चीनमध्ये हे सगळं घडतं ते फक्त डिजिटली नाही, तर चीनमध्ये एकूणच चीनी संस्कृतीमध्ये एकमेकांवरचा विश्वास खूप कमी आहे. आणि ह्याची कारणं आहेत. हे म्हणजे जेव्हापासनं कम्युनिस्ट सत्तेवर आले तेव्हापासनं एकमेकांविरुद्धच नागरिकांना हेरगिरी करायला लावायची. म्हणजे आजसुद्धा चीनमध्ये जे रिटायर्ड लोक असतात किंवा आजी असते घरातली एखादी, तर तिचं काम काय असतं, सोसायटीच्या खाली जे बाक असतात त्याच्यावर बसून राहायचं आणि काही वेगळं घडत असेल ते टिपायचं. आपल्याला हे सगळं परीकथा वाटते ना, काही उगाचच असं. हो. आजसुद्धा सांगतो, चीनचं जे डिफेन्स बजेट आहे त्या डिफेन्स बजेटपेक्षा हे सर्वेलन्सचं बजेट मोठं आहे. म्हणजे आजही चीनला बाहेरच्या धोक्यापेक्षा आपल्या नागरिकांकडनं धोका जास्त आहे हे वाटतंय. बापरे. हिस्ट्रीच आहे तशी. म्हणजे हे इतकं भयंकर आहे आणि हे AI मुळे जास्त वाढायला लागलं. म्हणजे त्यामुळे AI हा खूप मोठा धोका फक्त लष्करीदृष्ट्या नाही आहे. तर मी म्हटलं तसं की उद्या खरोखरच त्यांनी ही सिस्टीम इतकी अचूक बनवली. आता शिंजियांगमध्ये पूर्णपणे टेस्टिंग चालू आहे याचं. तुम्ही पेट्रोल पंपावर गेलात, पेट्रोल भरायचा प्रयत्न केलात, तर गाडीची नंबर प्लेट आहे त्याच्यावरनं आणि तुमच्या चेहऱ्यावरनं तुम्हीच गाडीचे मालक आहेत का हे चेक केलं जातं आणि मगच तुम्हाला पेट्रोल मिळतं. म्हणजे हा तुरुंग आहे ना, म्हणजे हे किती भयंकर आहे सगळं. आता आपल्या डिजिटल अरेस्ट नावाचा स्कॅम घडतोय, इथे खरंच खरंच घडतंय. हे एक्झॅक्टली इथे खरं घडतंय. आणि हा स्कॅम नाहीये. हा scam नाहीये. बापरे. हो, हे Wow. काटा आणणार आहे अंगावर. आणि मग अशा चीन केंद्रित जगात राहायची आपली तयारी आहे का? म्हणजे हा एक अत्यंत मूलभूत प्रश्न आहे की हत्तीच्या पावलाने हळूहळू चालणारी लोकशाही हवी आहे का, असं तातडीने प्रगती करून देणारी सो कॉल्ड म्हणजे तथाकथित खरं माहिती नाही हा म्हणजे बरेच अशी प्रगती हवी आहे का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे की नाही. पण तो कसा आहे, दुर्दैवाने तो मुद्दा तुम्हाला आणि मला जाणवतो कारण आपलं पोट भरलेलं आहे. ज्याचं पोटच भरलेलं नाही आहे तो म्हणतो काही का असे ना मला चालेल, म्हणून हा धोका जास्त आहे. सर, अजून एक गोष्ट म्हणजे ॲक्च्युली आता आपण जे बोललो त्यावर बोलायला खूपच आवडेल, मला खूपच इंटरेस्टिंग होतं. पण सायमल्टेनियसली जेव्हा व्हॉट्सॲपवरती आता आपण चायनाला टक्कर देणार आहोत, आता आपल्याकडे आयफोनची फॅक्टरी लागली, आता आयफोनचा सगळ्यात मोठा प्रोड्युसर भारत आहे वर असं बोललं जातं. पण त्याच्यात खरं जर बघायला गेलं तर आपण फक्त असेंबल करतोय. आयफोन आत्ता फक्त भारतात असेंबल होतोय. बरोबर. आयफोनमध्ये लागणाऱ्या ज्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि ज्या सगळ्यात मोस्ट एक्सपेन्सिव्ह गोष्टी आहेत, ज्याच्यात सगळ्यात जास्त प्रॉफिट आहे, ते अजूनही तैवानमध्येच बनत आहे. हे कसं टॅकल केलं जाऊ शकतं? कारण का जे टिम कुकचा रिसेंट एक इंटरव्ह्यू बघितला तर टिम कुक म्हटलं, हे कोण आहे, तुम्ही जे मगाशी म्हणालात की कोण असे लोक म्हणतात की चायनात स्वस्त लेबर मिळतो, स्वस्त नाही बेस्ट लेबर मिळतो, मोस्ट क्वालिफाईड लेबर मिळतो, म्हणून मी चायनात फॅक्टरी टाकतोय, मला काय हाऊस नाही आलेली चायनात फॅक्टरी टाकायला. सो हे कसं, म्हणजे आपण म्हणतोय म्हणजे व्हॉट्सअप फॉरवर्ड हा जोक झाला, पण जर भारत खरंच उद्या मॅन्युफॅक्चरिंगला China+1ला ऑप्शन व्हायचं म्हणतंय, तर भारताने काय केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पण आपण कुठेतरी ठीक आहे खांद्याला खांदा नाही पण ॲटलिस्ट एक बेटर ऑप्शन बनू शकू. बरोबर आहे. व्हॉट्सॲपवर मी सुद्धा असे मेसेजेस वाचतो म्हणजे की आता काय झालोच, म्हणजे आपण मॅन्युफॅक्चरिंग हबच झालो अशा पद्धतीने असतात मेसेज. पण सत्य काय माहिती आहे का की असं एका रात्रीत एक तर मॅन्युफॅक्चरिंग हब बनता येत नाही. चीननी मी जसं म्हणलं की 40 वर्ष प्रयत्न केले तेव्हा ते आज ह्या स्टेजला आहेत. आपल्याला ते शक्य आहे का? शक्य आहे. पण जगामध्ये एवढं रॉ मटेरियल आहे का? एकट्या चीनला कच्चा माल पुरवताना जगाची अक्षरशः त्रेधा तिरपीट होती आहे. आपल्याकडे गोवा आणि कर्नाटकात गेला तर डोंगरचे डोंगर उजाड झालेले आहेत. लोखंड, आयर्न ओर, लोखंडाचं खनिज काढून आपण ते चीनला पाठवतो म्हणून. तर पहिल्यांदा एक तर हे सस्टेनेबल मॉडेल नाही. हा सगळ्यात पहिल्यांदा मुद्दा आहे. म्हणजे आपण त्या दिशेने जायचं का हा विचार करायच्या आधी हा विचार केला पाहिजे की 2-2 मॅन्युफॅक्चरिंग हब चालवण्या इतकं जगाकडे रिसोर्सेसच नाही आहेत. आज चीनमध्ये प्रत्येक गोष्टीच्या मॅन्युफॅक्चरिंगची इतकी ओव्हर कपॅसिटी निर्माण झाली की चीनला तो एक मोठा प्रॉब्लेम आहे आत्ता. तर ते आपल्याला शक्य नाही. दुसरी गोष्ट, मॅन्युफॅक्चरिंग हब बनायचं आहे हे बोलणं खूप सोपं आहे,
पण पॉलिसी बॅकिंग लागतं त्याला. आता आपल्याकडे मेक इन इंडिया 10 वर्षापूर्वी आलं. 10 वर्षापूर्वी मेक इन इंडियाने जी टार्गेट्स ठरवली होती ती सगळी आपली म्हणजे ती सगळी टार्गेट्स आपण पूर्ण करू शकलेलो नाही आहोत. 25 एकूण GDPच्या 25% वाटा हा मॅन्युफॅक्चरिंगचा असला पाहिजे असं आपण ठरवलं होतं. प्रत्यक्षात 10 वर्षापूर्वी सुरुवात करताना जेवढा वाटा होता त्यातला 0.5% वाटा कमीच आहे आपला. बापरे. हो. आणि हे साहजिक आहे ना, कारण आपल्याला असं वाटतं देशाला वाटलं म्हणून मॅन्युफॅक्चरिंग हब झाला असं होत नाही. कुठलाही देश जो आहे तो चीनकडनं त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग करून काढून आपल्याकडे सोपवताना किती वेगवेगळ्या पातळ्यांवर निर्णय घेतात आपल्याला कल्पना नसते. म्हणजे आता साधी गोष्ट आहे की आपल्याकडे एखाद्या नव्या कंपनीला साधी जागा मिळवण्यासाठी प्रॉब्लेम येतात. ते झालं की लेबर लॉज आहेत. आपले कामगार कायदे जे आहेत ते खूप पुरातन काळातले भयंकर त्रासदायक आहेत परदेशी कंपन्यांसाठी. ठीक आहे, ते झालं तर परत स्थानिक पातळीवरती काय चालतं आपल्याला सगळं माहिती आहे. लोकल गुंडागर्दी आहे. हां, ते सगळं आहे. एवढं सगळं झालं की त्याच्यानंतर सगळ्यात मोठं जे दुखणं आहे ते म्हणजे कुशल कामगार, स्किल्ड लेबर फोर्स आपल्याकडे मिळत नाही. का मिळत नाही तर आपण पहिल्यापासून प्राथमिक शिक्षणावर दुर्लक्ष केलेलं आहे. तो मिळत नाही म्हणून R&D सेंटर सुरू होत नाही. आपल्याला माहिती नसतं पण कुठल्याही परदेशी कंपनीला प्रोडक्शन सुरू करण्यासाठी प्री रिक्विजिट किंवा पहिली अट जी असते ना ती म्हणजे जिथे प्रोडक्शन सुरू करायचं आहे तिथे त्यांचं R&D सेंटर सुरू व्हायला लागतं. R&D सेंटर करता आपल्याकडे लेबरच नाही चांगल्या पद्धतीचं, त्यामुळे R&D सेंटर सुरू होत नाही. R&D सेंटर सुरू झालं समजा R&D सेंटर सुरू होत नाही, ते होत नाही, त्यामुळे प्रोडक्शन सुरू होत नाही. म्हणजे हे सगळं दुष्टचक्र आहे. बरं, एवढं करून प्रोडक्शन सुरू झालं तर आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही, पायाभूत सुविधा नाही, दळणवळणाच्या सुविधा नाहीत. संपूर्ण जगामध्ये GDPच्या 10% ही लॉजिस्टिक्सची कॉस्ट असते. आपल्याकडे GDPच्या 14% ही लॉजिस्टिक्सची कॉस्ट आहे. 4% आपल्याला वाटतं, पण 4%मुळे आपला सगळा कॉम्पिटिटिव्हनेस, सगळं स्पर्धात्मकता निघून जाते. आपला 4% खर्च फक्त इकडून तिकडे जाण्यातच जातो. हां, जास्तीचा खर्च म्हणजे जगाला 10% खर्च येतो, आपल्याला 14% खर्च येतो. म्हणजे 1 लाखाची वस्तू असेल तर आपली वस्तू 4,000 रुपयांनी महाग झाली. म्हणजे जिथे 1-1, 2-2, 10-10 रुपयावरती व्यवहार फिसकटतात तिथे 4,000 रुपयांनी महाग झालं तर आपण जगात स्पर्धाच करू शकत नाही. आणि हे सगळं असल्यामुळे आपण जेव्हा असं म्हणतो की China+1 स्ट्रॅटेजीसाठी आम्ही आहोत, तर जग आपल्याला तोंडावर हो हो म्हणेल पण प्रत्यक्षात नाही. कारण आणि फक्त आपणच आहोत का? चीनला पर्याय म्हणून आज व्हिएतनाम, मलेशिया, बांगलादेश हे जास्त समर्थ पर्याय आहेत. तर त्याच्यामुळे जगातले देश आपल्याकडे काय येतील? म्हणजे येतील पण काहीतरी मग थोडंफार काम आपल्याकडे देतील असं मी निराशावादी अजिबातच नाही. म्हणजे सुरुवात पण कारण चीननी पण सुरुवात अशीच केली होती. याच्याच पुढचा पार्ट म्हणून की आपल्याकडे कायम चीन बाबतीत जे आपण व्यापाराबाबतीत जे बोलतो ते म्हणजे बॉयकॉट चायना. काही झालं की लोक उठतात आणि मग व्हॉट्सअप स्टेटस पासून ते ठेवा आणि मग चायनीज ॲप डिलीट करून टाका पासून चायना बॉयकॉट करा हे सुरू होऊन जातं आपल्याकडे. आणि ओप्पो विवोच्या फोनवरती होतं. हा म्हणजे एक्झॅक्टली म्हणजे ओप्पोच्या फोनवरनं बॉयकॉट चायनाचं स्टेटस टेकवायचं ते पण व्हॉट्सअपवरती. आणि मग ते आणि बघणारा माणूसही ओप्पो विवोवरती म्हणणार आहे की बॉयकॉट करूयात चायनीज ॲप्सना आणि कंपन्यांना. तर एकतर भारतासारख्या इकॉनॉमीने किंवा देशाने आणि तिथल्या लोकांनी चायनाला बॉयकॉट करून किंवा त्याच्या काही ॲप्सना किंवा त्यांच्याकडच्या प्रॉडक्टला कम्प्लिटली बॉयकॉट केलं तर एकतर भारतावर त्याचा परिणाम काही होणार आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चायनावर होणार आहे का? म्हणजे मी जर आत्ता मी नेहमी एका वाण्याकडे जातो आणि त्या किराणामालाच्या दुकानातनं काय साखर घेतो आणि मी त्याला म्हटलं की तुझ्याकडनं उद्या साखर घेणार नाही आणि माझ्यासारखे 100 लोक म्हटले की तुझ्याकडनं उद्या साखर घेणार नाही तर कदाचित त्याला साखर कमी घ्यायला लागेल, त्याचा साखरेचा व्यवसाय कमी होईल वगैरे वगैरे. पण हे खरंच चायनाच्या बाबतीत होणार आहे का? पहिलं आपण व्हॉट्सअपच्या जे फॉरवर्ड मेसेजेस असतात त्या ज्वलंत मुद्द्यावर पहिल्यांदा आपण बोलूया की हे जे मेसेजेस आहेत ना म्हणजे माहिती नाही मला पण आपलं लक्ष नेहमी थिएट्रिक्सकडे जास्त असतं. म्हणजे काही केलं याच्यापेक्षा काही दाखवणं हे आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं असतं. आवडतो आपल्याला. हां म्हणजे मध्ये दिल्लीचे टीव्हीवर दाखवलं होतं दिल्लीच्या व्यापाऱ्यांनी चायनीज टीव्ही फोडून टाकले. मला एक कळत नाही की आपल्याला हा व्यापारच समजत नाही का कुठलाही व्यापार. आता उदाहरणार्थ तो चायनीज टीव्ही जो दिल्लीच्या व्यापाऱ्यांनी फोडून टाकला तो टीव्ही चायनीज मॅन्युफॅक्चररनी बनवला, तो काय भारतात स्वतः विकायला येतो का? नाही. त्याचा कोणतरी डिस्ट्रीब्युटर असतो,
त्या डिस्ट्रीब्युटरला तो विकून टाकतो. जो भारतीय असतो. जो भारतीय असतो तो डिस्ट्रीब्युटर बिचारा पैसे देतो चायनीज कंपनीला आणि ते घेतो. आणि मग दिल्लीतल्या व्यापाऱ्यांनी तो टी व्ही जर फोडून टाकला तर नुकसान कोणाचं आहे? चीनचं नाही आहे ना, आपलंच नुकसान आहे. आपल्याच बांधवाचं आपण नुकसान करतो याच्यात. चीनला तर पैसे मिळाले. चीनला पैसे मिळाले त्याचे, बरोबर आहे की नाही? हेच चिनी माळा काय, चिनी फटाके काय, म्हणजे हे लॉजिक कुठेही वाढवता येईल. त्यामुळे ह्याला काही अर्थच नाही आहे. हे म्हणजे अनेक लोकांना ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारत आणि चीनचा जर व्यापार पाहिला तर आत्ता आपल्या दृष्टीने हा तुटीचा व्यापार आहे. म्हणजे काय, तर आपण आयात जास्त करतो आणि निर्यात कमी करतो. अच्छा. हां, आता दोन्ही देशांची गंमत सांगतो. चीनचा भारताला जो एक्सपोर्ट होतो, नाही भारताचा चीनला एक्सपोर्ट होतो, पहिल्यांदा ते बघूया. भारताचा चीनला होणारा एक्सपोर्ट हा भारताच्या एकूण एक्सपोर्टपैकी 30% आहे. म्हणजे खूप अच्छा. मोठा आहे, खूप मोठा आहे. म्हणजे आपल्यासाठी त्यांनी दुकान बंद केलं तर आपली वाट लागेल. हां, त्यांनी उद्या जर म्हणलं की आम्ही तुमचा माल नाही घेणार तर आपला व्यापार सरळ 30% कमी होईल. खूप मोठा आहे ना, 100 रुपयाच्या व्यापारातले 30 रुपये कमी होतील आपले. हां, आता उलटं बघा की चीनचा एकूण एक्सपोर्ट जो आहे त्या एक्सपोर्टपैकी चीनचा भारताला एक्सपोर्ट किती होतो, तर फक्त 2 ते 2.5%. बापरे. म्हणजे स्क्रॅच आहे फक्त. मग खर्चटणार सुद्धा नाही चीनला. जर आपण उद्या ठरवलं की संपूर्ण चीनकडचा इम्पोर्ट बंद करायचा, अक्षरशः खर्चटणार सुद्धा नाही चीनला. बरं, आपण ते करूही शकत नाही, कारण आपण जे चीनकडनं मागवतो त्याच्यामध्ये महत्त्वाचं हेवी इंजिनिअरिंग गुड्स आहेत. हां, आणि आपल्या सगळ्या प्रॉडक्ट्सना लागणारी इंटरमिजिएट्स आहेत. मग ती फार्मा इंडस्ट्री असेल किंवा आपली मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री असेल, ह्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये जे आपण वस्तू बनवतो, म्हणजे फार्मामध्ये आता आपण जेनेरिक ड्रग्समध्ये वी आर अ सुपर पॉवर. म्हणजे आपण म्हणतो की आपण हो. फार्मसी ऑफ द वर्ल्ड होणार आहोत. हां, पण हे करण्याकरता API किंवा ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स हे जे असतात, API जे असतात, हे कुठून येतात, तर हे चीनकडून येतात आणि ते आल्याशिवाय आपली ड्रग्स बनवू शकत नाहीत. म्हणजे असं आपण म्हणजे आपण त्यांच्याकडनं जे मागवतो ना ते फिनिश गुड्स नाही आहेत, हे जास्त धोकादायक आहे. कारण फिनिश गुड्स असली तर त्याच्यासाठी पर्याय असतात आपल्याकडनं. म्हणजे आपण चीनकडनं TV मागवायचे असं ठरवलं आणि काही झालं उद्या तर आम्ही म्हणू चीनकडनं नाही घेणार, आम्ही जपानकडनं घेऊ. पण ज्या क्षेत्रात चीनची मक्तेदारी आहे आणि अशी प्रॉडक्ट्स जी आपल्या प्रॉडक्ट्ससाठी इंटरमिजिएट्स आहेत, हे प्रामुख्याने आपण चीनकडनं मागवतो. त्यामुळे आपला चीनवरचं जे अवलंबित्व आहे ते इतकं जास्त आहे आणि आपण काही करू शकत नाही. मेक इन इंडिया इज ऑल्सो डिपेंडंट ऑन चायना. नाही, हे अगदी म्हणजे हा अतिशय व्हॅलिड मुद्दा आहे, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. भारताने मेक इन इंडिया जर खरंच यशस्वी करायचं असेल ना तर 5 सेक्टर अशी आहेत आपल्याकडे की ज्याच्यामध्ये आपण वर्ल्ड लीडर होऊ शकतो. इकॉनॉमीज ऑफ स्केल ही जी संकल्पना आहे ती गाठू शकतो त्याच्यामध्ये. म्हणजे तयार कपडे आहेत, कापड उद्योग आहे, लेदर आहे, फुटवेअर आहे आणि फर्निचर आहे. या 5 इंडस्ट्रीमध्ये आपण खूप मोठे प्लेअर बनू शकतो. तर मेक इन इंडिया पहिल्यांदा आपण काय करतोय, ज्याचे इंटरमिजिएट चीनमधून येतात अशा गोष्टींवर सुद्धा फोकस करतोय. फक्त तेवढंच नाही म्हणत मी. त्याच्याऐवजी फक्त ह्या 5 क्षेत्रांवर फोकस केला, ह्यांना सगळी ताकद दिली यांच्या मागे, त्यांना सगळं काय जे हवं ते उपलब्ध करून दिलं, सगळं पायाभूत सुविधा दिल्या, त्यांच्यासाठी योजना आखल्या. एक आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे, कुठल्याही देशातल्या नागरिकांनी ठरवलं म्हणून विकास होत नाही. फक्त त्याला पॉलिसीचं पाठबळ लागतंच. चीनमधल्या फक्त नागरिकांनी ठरवलं म्हणून ते मोठे झाले नाहीत, तर चीन सरकारने हातात हात मिळवून काम केलं. तर तसं ही फक्त 5 क्षेत्र आपण निवडले आणि त्याच्यात काम केलं तर 100% आपण मेक इन इंडिया करू शकतो. पण मला प्रामाणिकपणे असं वाटतं की आपली ती बस चुकली आता. मेक इन इंडिया किंवा कुठलंही मॅन्युफॅक्चरिंग हब बनायची बस चुकली आता. कारण परत तेच मी म्हणलं तसं की कच्चा माल हा एक फार मोठा प्रश्न आहे आपल्याला. दुसरं महत्त्वाचं काय आहे की भारतासारख्या देशात जिथे इतका अफाट देश आहे, सगळीकडे पसरलेलं दारिद्र्य आहे, तिथे आपण परत असे हब्स ऑफ विकासाची बेटं तयार करतोय. मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणजे काय की उदाहरणार्थ भारतात 3 शहरं आहेत, मुंबई, पुणे आणि दिल्ली. या 3 शहरांमध्ये आपण मॅन्युफॅक्चरिंग हब बनायचं ठरवलं तर ह्या 3 शहरांमध्येच विकास होणार आहे. मग सगळ्या खेड्यांमधली जनता परत इथे धावत येणार. मग इथे स्थलांतरितांचे प्रश्न, शहरातले सगळे जे प्रश्न असतात ते प्रश्न होणार. ह्याच्या उलट जर आपण सर्व्हिस इकॉनॉमी बनण्यावर जास्त फोकस केला तर हीच प्रगती जी आहे ती डिसेंट्रलाइज्ड होऊ शकते. कारण म्हणजे आता झोहोचं तुम्हाला उदाहरण माहिती आहे. झोहोचा फाउंडर जो आहे तो स्वतः शेतात बसून काम करतो. त्याचे सगळे जे काय डेव्हलपर्स म्हणा, सपोर्ट देणार आहेत, ते सगळे आपापल्या खेडेगावात आपापल्या घरी बसून काम करतात. विकासाची गंगा देशभरात पोचवायचा सगळ्यात उत्तम मार्ग आहे. आणि हे नुसतं मी नाही म्हणत,
भारत स्वतंत्र झाल्यापासून सर्व्हिस सेक्टर हा आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरपेक्षा नेहमीच पुढे राहिला आहे. नेहमीच. म्हणजे जेव्हा सुरुवातीला सुद्धा भारताने अवजड उद्योग, हेवी इंजिनिअरिंग, ट्रिकल डाऊन हेवी इंडस्ट्रीजमध्ये जेव्हा इन्व्हेस्ट केलं तेव्हा सुद्धा सर्व्हिस सेक्टरच पुढे होता. आणि म्हणून रघुराम राजनसारखे अनेक अर्थतज्ञ आज म्हणतात ना की आपल्याला उलट सर्व्हिस सेक्टरमध्ये इतक्या प्रचंड मोठ्या संधी आहेत. म्हणजे NHS तुम्हाला माहिती असेल, इंग्लंडची जी नॅशनल हेल्थ सर्व्हिस जी आहे, रॉयल NHS जी आहे, तर त्यांना आज डॉक्टर्सची प्रचंड मोठी कमतरता आहे. तर हे डॉक्टर्स किंवा हे सल्ला देणारे म्हणा, त्यातले अनेक मेडिकलमधले क्षेत्र आहेत की जिथे आपले डॉक्टर जर आपला आणि त्यांचा अभ्यासक्रम जर ॲट पार किंवा आपण एक स्टँडर्डाईज केला की त्यांच्या अभ्यासक्रमाप्रमाणे आपण शिकायचं, असं केलं तर जगभरात भारतीय डॉक्टर्सना इतकी मोठी डिमांड आहे की आपल्याला दुसरं काही करायला नको. त्याच्यातनं प्रचंड मोठी आपली प्रगती आपण करू शकतो. आणि हे एक उदाहरण झालं. असे अनेक उदाहरणं आहेत की जिथे सर्व्हिस सेक्टरमध्ये इतकी मोठी डिमांड आहे. इव्हन फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये आता आपण बॅकबोन होत करेक्ट. आणि आपला एक खूप छान असा समज कसा असतो की भारत सर्व्हिस सेक्टरमध्ये एवढा पुढे आहे कारण भारतात इंग्लिश बोलतात लोक. इंग्लिश बोलणारे जगामध्ये कितीतरी देश आहेत. फक्त इंग्लिश बोलता येतं म्हणून सर्व्हिस सेक्टरमध्ये पुढे जाऊ शकतो, हे चुकीचं आहे ना. तुम्हाला योग्य वेळी योग्य जागी राहण्याचं कौशल्य पाहिजे, तुमच्याकडे पॉलिसीचं बॅकिंग पाहिजे, जनता आसुसलेली पाहिजे, आणि एकूणच भौगोलिक म्हणा किंवा आर्थिक परिस्थिती तुम्हाला त्यासाठी अनुकूल पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा एखाद्या क्षेत्रात एखादा देश पुढे जातो. पण आपल्याकडे काय उथळपणे, अरे इंग्लिश येतं आपल्या भारताला म्हणून आपल्याकडे सर्व्हिस सेक्टरला, असं नाही आहे. म्हणजे हे सगळं केलं तर आपण खरोखरच सर्व्हिस सेक्टरमध्ये पुढे जाऊ शकतो. आणि मेक इन इंडियामध्ये जे अपयश आलं, जे साहजिक होतं असं समजून ठीक आहे, ते आता मागे टाकू आणि पुढे जाऊ, हे करू शकतो आपण. खूपच सर्वसमावेशक एक होलिस्टिक अप्रोच मिळाला चीन समजून गेला. म्हणजे गंमत, मला आता जस्ट बोलता बोलता माझ्या तोंडात चायना पहिला येतं चीनच्या आधी. हा किती आपल्यावरती खरंय, एक विचारधारेला वेगळी दिशा दिलेली आहे हे लक्षात येत आहे. पण येस, खूपच म्हणजे एकतर इतका जवळचा देश, इतका महत्त्वाचा देश, आणि त्याच्याबद्दलचे गैरसमज जास्त असा असलेला देश आहे. म्हणजे ते शेजारचंच आहे पण अजिबातच लक्ष नसलेला, पण तितकाच महत्त्वाचा आहे आपल्यासाठी सुद्धा. म्हणजे जितका तो राजनैतिकदृष्ट्या, पॉलिटिकलदृष्ट्या महत्त्वाचा आहे समजून घेण्यासाठी, तसा रोज चीनमध्ये जे काही घडतं आहे ते माझ्याही रोजच्या आयुष्याला काही ना काही अर्थी इम्पॅक्ट करणार आहे, काहीतरी अर्थी त्याचा परिणाम होणार आहे. म्हणूनही हे समजून घेणं खूप महत्त्वाचं होतं आणि ते समजावून तुम्ही आज सांगितलं त्याबद्दल खूप खूप आभार. सरांचं पुस्तकही आहे, सरांनी त्याबद्दल मेन्शन केलं आहे, तर प्लीज चेक करा. त्या खाली लिंक पुस्तकाविषयी दिलेली सुद्धा असेल. खाली लिंक दिलेली असेल. आणि आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. एकतर आम्ही पहिल्यांदाच अमुक वरती असा एक जिओपॉलिटिकल सब्जेक्ट घेऊन त्यावर गप्पा मारूयात असा झोन घेतला होता. तर तुम्हालाही आवडला असेल तर नक्की सांगा. आम्हालाही असे हे वेगवेगळे नवीन गप्पा मारायला, हे कॉन्व्हर्सेशन्स करायला आवडणार आहेत. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोभ असावा.